केंद्रीय सूक्ष्म मंत्री म्हणजे सूक्ष्म मध्यम मंत्री नारायण राणे यांनी स्वतःच्या ट्विटरवरून एक ट्विट केलं होतं आणि खासदार विनायक राऊत यांच्यासाठी खास बातमी. ईडीच्या मातोश्रीवरील 4 जणांना ईडीच्या नोटिसा येणार. हे घडल्यावर आपले बॉस आणि आपण कुठे धावणार अशा पद्धतीचं ट्विट काल नारायण राणे यांनी केल्याचं वाचनात आलं माझ्या नावाचा उल्लेख करून. आणि आज ह्या महोदयांची एक पत्रकार परिषद सुद्धा सकाळी ऐकण्यात आली. नारायण राणे यांनी ज्या बडेजावपणे घोषणा केली होती ट्विटच्या माध्यमातून आणि पत्रकार परिषद पाहिली तर खोदा पहाड आणि निकला कचरा असे त्यांची अवस्था झाली. केवळ आणि केवळ भाजपाच्या गुडबुकमध्ये राहायचं यासाठी नारायण राणे यांची चाललेली केविलवाणी परिस्थिती पाहिल्यानंतर खूप वाईट वाटतं. केवळ स्वार्थासाठी सत्तेची लाचारी करत असताना स्वाभिमान कसा गुंडाळून ठेवायचा आणि लाचारी कशी पत्करायची हे केवळ आणि केवळ कोणाकडून शिकायचं असेल तर ते नारायण राणे यांच्याकडून. आणि म्हणून मला एकतर सर्वप्रथम प्रश्न करायचा आहे की एका केंद्रीय मंत्र्याने ईडीच्या नावाचा दुरुपयोग करून एखाद्याला धमकी देणं हे निश्चितच केंद्रीय पदाचा केलेला दुरुपयोग आहे. एक तर ईडीच्या नोटिसा येतील असं सांगण्याचं धाडस करत असताना एकतर त्यांनी ईडीच्या कार्यालयामधून कागदपत्रांची केलेली चोरी असेल किंवा ईडीच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी केलेली हातमिळवणी असेल. अर्थात मुंबईतली ईडी गँग कशा पद्धतीने काम करते, कोणाकोणाच्या सुपाऱ्या कशा कशा वाजवल्यात हे मागच्या वेळेला माननीय संजय राऊत साहेबांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहेच. आणि आम्ही सुद्धा म्हणजे मुंबईतल्या ईडीच्या टोळक्यांचे सुरू असलेले उपद्व्याप आणि एका केंद्रीय मंत्र्याने ईडीच्या नावाचा वापर करून दुसऱ्यांना दिलेली धमकी हा संपूर्ण गंभीर प्रकार आम्ही येत्या संसदेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा त्या विरोधात आवाज उठवणार आहोत, माननीय पंतप्रधानांच्या निदर्शनास आणणार आहोत. आणि ईडी सारख्या एका स्वायत्त संस्थेला बदनाम करण्याचं काम एकतर केंद्रीय मंत्री नारायण राणे करत असतील किंवा ईडीच्या कार्यालयातल्या कागदपत्रांची चोरी केंद्रीय मंत्री करत असतील असा थेट संशय कालच्या ट्विटरवरून आमच्या मनामध्ये येतोय. आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाचा सोक्षमोक्ष हा लावाच लागणार. आज पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा नारायण राणे यांनी अत्यंत पुचाटपणाचे असे आरोप केलेले आहेत. आणि त्यामुळे मी आपल्या माध्यमातून त्यांना फार काय त्याची गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे असं मला वाटत नाही. परंतु दुसऱ्यावर खुनाचे आरोप करत असताना खून पचवणं, म्हणजे खुनाचे आरोप उघड न करणं अशा पद्धतीचे ज्या वेळेला मगाशी पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणे यांनी आरोप केले त्यावेळेला नारायण राणेंना कदाचित त्यांच्या वाढत्या वयामुळे आता कदाचित विस्मरण होत असेल. मुलांच्या उपद्व्यापामुळे त्यांना खूप मानसिक त्रास होत असेल आणि त्यामुळे कदाचित त्यांचा भूतकाळ त्यांना आठवत नसेल आता. आणि म्हणून तो भूतकाळ त्यांचा आठवत नसेल तर मला तो आठवण करून द्यावी लागेल की इतरांवर आरोप करण्याच्या ऐवजी सिंधुदुर्गामध्ये
ज्या पद्धतीने नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये खून, दरोडे, मारामारी, लुटमार, खंडणी, एक्स्टॉर्शन अशा पद्धतीचे जवळजवळ 9 वर्ष प्रकार होत होते आणि मग रमेश गोवेकर असतील, सत्यविजय भिसे असतील, अंकुश राणे असतील, मंचेकर असतील, ह्या सगळ्यांचे झालेले निर्गुणपणे केलेले खून हे कोणी केले आणि कोणी कशा पद्धतीने पचवले. श्रीधर नाईक यांच्या खुनामध्ये तर प्रत्यक्ष आरोपी म्हणून कोण होतं हे आम्हाला सुद्धा जाहीरपणे उघड करून सांगण्याची वेळ आणू नये, परंतु त्या ठिकाणच्या केवळ सिंधुदुर्गातील जनतेलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की ह्या सगळ्या खुनांच्या पाठीमागे खरा सूत्रधार कोण होता. आणि हा आता केवळ मी बोलतोय असं नाहीये, तर नारायण राणेंची कुंडली ज्या पद्धतीने विधान परिषदेमध्ये ह्या महाराष्ट्राचे एक विद्वान आणि अत्यंत अभ्यासवर्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये त्यांच्या कुंडलीचं ज्या वेळेला वाचन केलं, ते वाचन जरा आपल्याला ऐकवतो. आम्ही जरा व्हिडिओ लावू. जरा रिपीट कर. भाजपला गुंडांचा पक्ष कोण सांगतात? कोणी सांगतात भाजप गुंडांचा पक्ष? आश्चर्य माहिती काहीतरी मागणी करायच्या तुम्ही. काय रमेश गोवेकरांचं काय झालं, काय तुमची दुसरी मागणी होती अंकुश राणेंचं काय झालं, तुमची मागणी होती काय होता जाऊ दे, एवढ्या मागण्या कशाला करायच्या? मला माहिती होते तुम्ही मागण्या करायच्या त्यावेळी मी काही जात. आणि आता तुम्ही सांगायचं भाजप गुंडांचा पक्ष. साहेब मुद्दा याबद्दल करत कुठले गुन्हे राजकीय आंदोलनाच्या गुन्ह्याशी. आता सिंधुदुर्गमध्ये कोणावर काय काय गुन्हे आहेत या ठिकाणी सांगितलं. मग पार्टी ऑफ क्रिमिनल्स ही कोण आहे ते आपल्या निश्चितपणे लक्षात येऊ शकतं. आणि जाऊ द्या तेवढ्या डिटेलमध्ये मी काही जाणार नाही, पण सावंतवाडीमध्ये क्राईम नंबर 137, 135, 143, 147, त्यानंतर 11 ऑफ 016, 143, 147, 148, 149, 353, 332, 336, 447, 448, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट 1932. त्यामुळे मला असं वाटतं की जैसा डायलॉग ऐकला दुसरे पण पठार नाही केला. विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे जी कुंडलीचं वाचन केलं आणि त्यामध्ये ज्या गुन्ह्यांचा अंतर्भाव केला होता आणि काही करायचं राहिलेलं आहे. आम्ही आता महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांना उद्या भेटून सिंधुदुर्गामध्ये आजपर्यंत ज्या हत्या झाल्या, ज्या राजकीय हत्या होत्या, त्याची पुन्हा एकदा फेर चौकशी करा आणि जे खरे गुन्हेगार कोण होते, त्याचे प्लॅनर कोण होते, यांना त्यांचा शोध घ्या आणि त्या खुनाला वाचा फोडा, अशा पद्धतीची मागणी
आम्ही या ठिकाणी करणार आहोतच. भ्रष्टाचाराचे आरोप हे आता नारायण राणेंसारख्या माणसाने भ्रष्टाचाराचे आरोप करणं याच्यासारखा दुसरा विनोद असूच शकत नाही. आणि म्हणून आज मी नाही बोलत आहे, पण या मागच्या वेळेला नारायण राणे यांनी किरीट सोमय्या यांचा जो उल्लेख केलेला आहे की भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करणारे नेते म्हणून, त्याच सन्माननीय किरीट सोमय्या यांनी नारायण राणेंच्या किती कोटीचा कोणकोणत्या रिअल इस्टेटमध्ये कसा संबंध आहे, मनी लॉन्ड्रिंगमध्ये त्यांचा कसा संबंध आहे, अगदी चांगल्या मार्मिक भाषेमध्ये त्यांनी टीका टिप्पणी केलेल्या मार्मिक भाषेमध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे सर्वांना. मी एक अजून व्हिडिओ अमित तुला लावायला विनंती करतो. 300 कोटीचा गैरव्यवहार नारायण राणे आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी अविघ्न पार्कमध्ये केला होता. 300 कोटीचा. तो जरा ऐका जरा. The Enforcement Directorate is probing a 300 crore rupee money laundering racket involving former Maharashtra Chief Minister Narayan Rane and Kishore Agarwal, chairman of real estate company Avigna India Limited. Now, Rane allegedly diverted this 300 crore rupees from accounts maintained in tax havens in Cyprus and Mauritius into a residential project promoted by Kailash Agarwal. Kirit Somaya, BJP MP from Mumbai, has filed a case with the Enforcement Directorate in this regard. Aishwarya Pallava gets us the details. The Enforcement Directorate is now investigating a new scam worth 300 crore rupees. This is a money laundering scam in which former Maharashtra Chief Minister Narayan Rane has been named as an accused. Another person who's been named into this scam is prominent developer Kailash Agarwal, who is the chairman of Avigna India Limited and the makers of the very famous One Avigna Park. Now, in this scam, AG tells us that there are allegations that Kailash Agarwal knew precisely what was happening, and this 300 crore scam was also used to put in money into one particular project, which is right behind the One Avigna Park. Subsequently, they also tell us that now they are investigating the case, and it is in the initial stages. They said this 300 crore scam would grow exponentially once we get deeper into this case. They also said that on the face of it, there are two accused into this case: former Chief Minister of Maharashtra Narayan Rane and the chairman of Avigna India, Mr. Kailash Agarwal. So, in this whole money laundering racket, what is the rough amount of money, in your opinion, that has been laundered around? And when you talk about investigations, at which level are the investigations right now? Since you have written the video. Actually, after Bhujbal Racket, we found out that the same agent were indulging into money laundering profession. 4 agents who are from Mumbai and 2 of their partners in Kolkata. We have observed that around half a dozen minister or the ruling party and Congress NCP leaders have found involved in this money laundering. Parking the scam money through bogus companies, various layers are created and transfer the money in their account. I have submitted details of around half a dozen, which include 1 former Chief Minister, 2 former Deputy Chief Minister, 1 is already behind the bar, second one is under investigation, and 2 cabinet ministers. Then 2 other politicians. Roughly how many hundreds of crores do you think? Because you are right, till the time investigation does not get over, we cannot come to an amount. But some rough figure that you can see on the face of it right now. See here, 200 to 300 crore transactions already observed as abnormal transactions. And once abnormality is observed, then it becomes duty of not only now the income tax will also come into picture. Layer of companies, web of companies created, and money has come in the official register recognized company from the host company. Check. Maybe 100. You can watch live TV on our website and the app. Find us on एक भ्रष्टाचाराच्या संदर्भात
किरीट सोमय्यांचा आरोप आपण ऐकला. अजून एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो की ज्याच्यामध्ये किरीट सोमय्यांनी अजून एक भयंकर मोठा गंभीर आरोप नारायण राणे यांच्यावर केलेला आहे. आणि आता हे सर्व आमच्यावर जबाबदारी आहे की किरीट सोमय्यांच्या माध्यमातून नारायण राणेंसारख्या एका भ्रष्टाचारी व्यक्तीवर जे गंभीर आरोप केले होते ईडीमध्ये, त्या केलेल्या आरोपाचं नेमकं काय झालं, कुठे चौकशी झाली, त्या चौकशीचा नेमका टप्पा कोणता आहे, चौकशी झाली नसेल तर ती दाबून का ठेवली, हे संपूर्ण प्रकरण आम्ही आता ईडीच्या समोर मांडणार आहोत. पण त्याचबरोबर येत्या संसदेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा किरीट सोमय्यांच्या आरोपाची आम्ही गांभीर्याने दखल घेऊन त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आणि म्हणून आम्ही ते किरीट सोमय्यांचा तो एक व्हिडिओ दाखवू. दूरदर्शनामध्ये नारायण राणे आणि कुटुंबियांवरती सोमय्या यांनी सीआरझेड उल्लंघन आणि शेकडो कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला. तेच राणे आता भाजपात केंद्रीय मंत्री आहेत आणि नितेश राणे यांच्याकडे मुंबई महापालिकेची भाजपाला जबाबदारी सोपवली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि परिवार यांचा जर त्या कंपन्यांचे बेनामी व्यवहार आणि ज्या पद्धतीने रिअल इस्टेटातून वेगळ्या माहिती आणि ह्याच्यात त्यांचा जो व्याप आहे, मला असं वाटतं चौकशी करायची गरज आहे. एकंदर त्यांच्या कंपन्या, डझन कंपन्या असेल, त्यांची मुलं, पत्नी, परिवार, त्याच्यानंतर त्यांनी जे आर्थिक व्यवहार केलेले आहेत त्या कंपन्या, मग त्या कंपन्यांची व्यवहार केली त्यांचा बोगस कंपन्या, ही संख्याचा संपर्कात बोलला. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणे यांनी माझ्यावर एक आरोप केला आणि माझा उल्लेख 3-5 खासदार असं केलेला आहे. आम्हाला त्यांनी तर 3-5 म्हटल्यानंतर मला काही त्याचं दुःख झालेलं नाही, कारण आमचा पिंडच कार्यकर्त्याचा आहे. पण कोणाच्या नथीतून बाण मारण्याचं काम आम्ही करणार नाही. त्याने ज्या व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे त्या व्यक्तीला मी कधी पाहिलं सुद्धा नाही. आणि मला जर त्यांच्या घराबद्दल तक्रार करायची होती तर चिवला ब्रिजचा बंगला सुद्धा सीआरझेडचं उल्लंघन करून झालेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा लोकांची जागा हडप केलेली आहे. SSPM कॉलेज जे आहे त्या पडवे नावाच्या गावातल्या अनेक शेतकऱ्यांच्या समोर चाकू ठेवून, तलवार ठेवून त्या ठिकाणी त्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेतलेल्या आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजच्या संदर्भात सुद्धा मंचेकरनी विरोध केला म्हणून त्याचं डोकं पडलं. ते भरपूर काय काढू शकतो, परंतु कोणताही आरोप करत असताना भान न ठेवता केवळ बकवासगिरी करायची हा धंदा आता नारायण राणेंनी चालू केलेला आहे. मातोश्रीवर टीका करायची हा धंदा आता चालू केला, तो त्यांनी बंद करावा. आणि जिथे आता तुम्हाला जे काय सूक्ष्म, मध्यम वगैरे वगैरे काय जे दिलेले आहेत त्याच्यामध्ये समाधान मानून भगवंताच्या कृपेने उर्वरित आयुष्य त्यांचं सुखा समाधानाचं आणि विदाऊट टेन्शन जावं हीच प्रार्थना या ठिकाणी करतो. धन्यवाद. झालं, संपलं, निघू. चला. कल 18 फरवरी को 5 बजे नारायण राणे ने अपने खुद के ट्विटर से ट्वीट किया और विनायक राउत को एक खुशी की खबर हम देने के लिए जा रहे हैं, ऐसे उस ट्वीट में उन्होंने कहा था. और इसके लिए आज भी उन्होंने प्रेस लेकर कुछ आरोप करने की कोशिश की. लेकिन जैसा कि मैंने कहा मराठी में, खोदा पहाड़ और निकला कचरा. इसके लिए उनके प्रेस में जो उन्होंने आरोप किए उसके वो हम दखल अंदाज कर रहे हैं. कुछ गंभीरता से लेने की आवश्यकता नहीं है. लेकिन जिस तरह से उन्होंने कहा कि इस मुंबई में कई लोगों के मर्डर हुए, कई लोगों की जानें ली गई और उस मर्डर के पीछे कौन थे, उसकी आगे क्या हुआ, जब ऐसा उन्होंने कहा तब मैंने बताया अभी कि सिंधुदुर्ग में पिछले 9 वर्ष में करीबन
7 लोगों की जानें ली गई और उसके पीछे कौन था और किसकी किसकी ली गई ये यहाँ दिखाया। और उसके बारे में महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस इन्होंने विधान परिषद में क्या स्टेटमेंट दी थी सिंधुदुर्ग के क्रिमिनल के बारे में, सिंधुदुर्ग के ये जो कुछ घटना हुई थी उसके बारे में, वो मैंने यहाँ दिखाया। साथ साथ किरीट सोमैया जी ने अविघ्न पार्क में जो भ्रष्टाचार किया या मनी लॉन्ड्रिंग किया 300 करोड़ के, उसके बारे में सोमैया ने क्या इल्जाम किए थे वो मैंने यहां दिखाया है। और दूसरी एक महत्वपूर्ण बात है, इसी मैंने कहा कि ईडी के नाम से एक केंद्रीय मंत्री ईडी के नाम से अगर किसी को धमकी देते होंगे तो ये केंद्रीय मंत्री पद का जो शपथ उन्होंने लिए थी वो शपथ का उन्होंने भंग किया है। एक तो ईडी के कार्यालय से उन्होंने कागजात की चोरी की होगी या ईडी के कई लोगों ने उनको इन्फॉर्मेशन दी होगी। तो आदरणीय प्रधानमंत्री जी ने ईडी का ये जो जिस तरीके से दुरुपयोग केंद्रीय मंत्री के नाते से नारायण राणे कर रहे हैं, इसकी पूरी तरीके से जांच करनी चाहिए या हम संसद के सत्र में हम उसके ऊपर संसद में हमारा आवाज उठाएंगे। धन्यवाद। मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस ने जो इल्जाम अभी जो हिस्ट्री शीट दिखाया विधान परिषद में, उसके बारे में फिर एक बार इंक्वायरी करें, ये लेकर हम कल या परसों महाराष्ट्र के गृह मंत्री दिलीप वळसे पाटील जी को हम मिलने वाले हैं। एक मिनिट आधी मला असं वाटतं की आपल्या महापौर किशोरीताई पेडणेकर यांना काहीतरी सांगायचं आहे महत्वाचं, त्यांना बोलू द्या। मी आपलं ऐकायला आलोय पत्रकार परिषद। सर्वप्रथम नमस्कार। ज्या पद्धतीने या पूर्ण मुंबईत महाराष्ट्रामध्ये बदनामी करण्याची भारतीय जनता पार्टीकडनं आघाडी उघडली गेली, आघाडी सरकार चांगलं काम करत आहे, परंतु यांची मात्र आघाडी बदनामीकडे वळते। 2 दिवसापूर्वी राऊसाहेबांनी डीसीवर चॅलेंज देऊन सांगितलं होतं की आम्हाला ते दाखवा, 3 पैशाचा तमाशा हा किरीट सोमय्यांच्या माध्यमातून सतत आणि सतत या महाराष्ट्रात आणि मुंबईत होताना दिसतोय। खास करून मी कालचं आणि आजचं जे काही सन्माननीय नारायण राणे साहेबांनी दिशा सालियन हिच्याबद्दलचे जे उद्गार काढले, एक महिला म्हणून मुंबईची महापौर म्हणून थोडंसं व्यथित व्हायला झालं, कारण दिशा सालियन यांचा जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे त्या रिपोर्टला सुद्धा खोटं ठरवण्याचं काम लघु सूक्ष्म मध्यम अशा दिलेल्या केंद्रीय मंत्री जर म्हणत असतील तर मला वाटतं त्या खात्याचं पुरेपूर छाप किंवा अवमूल्यन होताना दिसते। कारण तिच्या वडिलांनी, म्हणजे त्यावेळेला आपण सर्वांनी केली पाहिजे, तिच्या वडिलांनी हात जोडून सर्वांना विनंती केली होती, जे पोस्टमॉर्टम मध्ये आहे ते खरं आहे, एका 28 वर्ष महिलेचं मृत्यू झाल्यानंतरही लैंगिक अत्याचार झालेला नसतानाही तिच्या चारित्र्याचं ज्या पद्धतीने हनन होत आहे, आपल्या
त्यांना विनंती करेन, रुपालीताई चाकणकरांना की याच्यावर गंभीरतेने लक्ष द्या, म्हणजे त्यांच्यावर कारवाई करा. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या अनेक वेळा महिलांमध्ये जास्त तर त्या आमच्या शिवाताईचे का, त्यांनाही सांगेन की याच्यावर महिला म्हणून लक्ष द्यायला आपण सर्वांनी मिळून जे घडलं नाही ते घडलं आहे दाखवणं आणि त्या महिलेची मृत्यूनंतरही बदनामी चालू ठेवणं हे महाराष्ट्राला आणि मुंबईला शोभा देत नाही. वारंवार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं महिलांचं हनन होत आहे हे आपण अनेकदा सांगितलंय आणि त्यामुळे जी गोष्ट घडत नाहीये, काल पण आपण पाहिलं नाईक कुटुंबीय ज्या महिला आहेत कुटुंबीय आमच्या अलिबागमध्ये फोडून फोडून न्याय मागताय, त्यावेळेला तो त्यांना देता आला नाहीच. आत्महत्या केली, कोणामुळे झाली ते सगळा मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या लोकांनी बघितलं, दुनियेने बघितलं. आज त्या ज्या दिशा नाही त्यांचं म्हणणं असं आहे की तरुण मंत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न आहे. माझं तर आव्हान आहे, ज्या सीबीआय कडे आपण दिली होती केस, ते काय झालं त्याचंही आम्हाला सांगावं. उलट आमची उत्सुकता वाढते, आम्हाला प्रचंड राग येतोय. एका मुलीवर ज्या पद्धतीने तिचा मृत्यू झालाय पण तिच्या लैंगिक अत्याचार झालं करत करत तिची बदनामी झाली मृत्यूनंतरही. तर मला असं वाटतं की याबाबत आमच्या सर्व पक्षीय महिलांनी आवाज उठवला पाहिजे. तिच्या वडिलांनी वारंवार सांगूनही पुन्हा परत परत तेच करत असतील तर मला वाटतं की हे अतिशय महिलांच्या इज्जतीला जराही किंमत न देता जे स्वतःला या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, आता आपण व्हिडिओ पाहिले जे काही आता मांडणीला लावून बसतायत ते पण विचारतायत. पण निश्चित दिशा सालियनच्या मृत्यूबद्दलचं सीबीआय मध्ये नक्की काय झालं त्याची चौकशी कोण करत होती, आम्ही सर्व महिला तोच प्रश्न तुम्हाला विचारतोय. घेऊन या, दाखवा आणि सिद्ध करा. चला आपण संपून निघून जाऊ, काय बोलले. चला धन्यवाद. मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर, माझे सहकारी खासदार आणि कोकणचे झुंजार खासदार, ज्याने 2 वेळा तिटपाट असूनही प्रचंड विजय मिळवला आणि कोणावर विजय मिळवला आपल्याला माहिती. आमदार सदा सरवणकर, अरविंद भोसले, माझे सहकारी सगळे. मी इथे पत्रकार परिषद ऐकण्यासाठी आलो, वर एका मिटिंगला आलो.
विनायक राऊत बोलतायत, किशोरीताई बसल्या आहेत, म्हटलं पाहावं काय चाललंय. आपण पाहिलं असेल आता हे जे कोणी किरीट सोमय्या आहेत त्यांच्यावर मी गेले 4 दिवस रोज त्यांचं एक प्रकरण देतोय. आज सुद्धा दिलं. पालघरला वेऊर नावाच्या गावात त्यांचं एक फार मोठं प्रोजेक्ट सुरू आहे. 260 कोटी रुपये सध्याची किंमत आहे दाखवली. 260 रुपये. त्यांच्या मुलाच्या नावाने. आणि त्यांची पत्नी जी आहे मेधा किरीट सोमय्या या त्या प्रोजेक्टच्या डायरेक्टर. मी त्यांना प्रश्न विचारलेला आहे, ह्या 260 कोटीमध्ये ईडीचे एक डायरेक्टर आहेत, त्यांचे किती पैसे आहेत? ही बेनामी प्रॉपर्टी एका ईडीच्या संचालकाची आहे. हे मी आज जाहीरपणे विचारलेलं आहे. 260 कोटी रुपयाच्या या प्रोजेक्टमध्ये किरीट सोमय्याचा मुलगा नील किरीट सोमय्या आणि पत्नी मेधा किरीट सोमय्या हे कोटी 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 रुपये यांच्याकडे येतात कुठून? त्याच्या आधी मी वसईतल्या एका प्रकल्पाचं, रिकॉन प्रकल्पाचं काही 1000 कोटीचं जे राकेश वाधवांकडून घेतलेली जमीन आहे, हे हजारो शेकडो कोटीचा भ्रष्टाचार आता रोज बाहेर पडणार आहे. लक्षात घ्या, रोज. आणि तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आणि ईडीच्या कार्यालयामध्ये आम्ही हजारो नव्हे लाखो लोक लवकरच जाणार आहोत. लाखो लोक. पहा तुम्ही आमच्या 5-25 हजाराची चौकशी करताय ना, आम्ही तुम्हाला हजारो कोटी रुपये महाराष्ट्रातून कसे लुटले गेले, कसा भ्रष्टाचार केला, हे आम्ही तुम्हाला आता उघडं केल्याशिवाय राहणार नाही. आणि धमक्या देऊ नका आम्हाला कुंड्याला काढण्याच्या वगैरे. तुम्हाला तुरुंगात बसून तुमच्याच कुंड्याला पाहावं लागणार आहे. याच्या कुंड्याला आहेत, त्याच्या कुंड्याला आहेत, का तुमच्या कुंड्याला नाही आहेत का आमच्याकडे? हे महाराष्ट्र सरकार आहे, तुमचं असेल केंद्र सरकार, पण इथे सुद्धा महाराष्ट्राचं सरकार आहे आणि ते व्यवस्थित अगदी मजबूत आहे. आणि आमच्या हातात सुद्धा बरंच काही आहे. तेव्हा उगाच पोकळ धमक्या देण्याच्या भानगडीत पडू नका. या तुम्हीच फसणार आहात. मगाशी विनायकराव राऊत यांनी काही व्हिडिओ क्लिप्स दाखवल्या. हे जे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारे जे नवीन महात्मा जन्माला आलेले आहेत, जे दलाली करतात केंद्रीय तपास यंत्रणांची, आम्ही तर त्यांना आवाहन करतो, आता तुम्ही जे हजारो कोटीचा भ्रष्टाचार त्या केंद्रीय मंत्र्यांचा काढलेला आहे ना, तो आता पुढे घेऊन चला ती लढाई. आमच्याकडे काही कागदपत्र आहेत, ती आम्ही तुम्हाला सुपूर्द करतो. आणि त्या केंद्रीय मंत्र्यांच्या 300 कंपन्या वगैरे काय मगाशी आपण सांगत होता, 300 करोड 300 करोडचा घोटाळा, ती लढाई अंतिम टप्प्यात नेण्यासाठी मिस्टर किरीट सोमय्या आम्ही तुम्हाला आवाहन करीत आहोत. तुमच्यात हिंमत असेल आणि तुम्ही सच्चे असाल तर तुम्ही लढाई पुढे न्याल. नाहीतर जसा शेपूट घालून बसलेला त्या विषयावर, ती शेपूट आम्ही खेचून काढू तुमची. हे ढोंग, ही नौटंकी बंद करा. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी या महाराष्ट्रात आणि देशात काय केलेलं आहे, कसा देश आणि महाराष्ट्र लुटलेला आहे, आणि ती लूट लपवण्यासाठी तुम्ही जे आमच्यावरती आरोप करताय त्याचा पर्दाफाश आता व्हायला सुरुवात झाली. तुमच्या भ्रष्टाचाराचा हिशोब तुम्हीच करत बसा आता. आणि माझं तर स्पष्ट आव्हान आहे, ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, तुम्ही लावा आमच्या मागे. नाही घाबरत आम्ही तुम्हाला.
तुम्ही किती धमक्या दिल्यात ना आम्हाला, तरी रिश्ते में हम आपके बाप लगते हैं. रिश्ते में हम आपके बाप लगते हैं. आणि बाप काय असतो हे तुम्हाला यापुढे रोज दिसेल. आम्ही कोणाला टार्गेट बिर्गेट करत नाही. जे आहे आमच्या हातात, जे आता लोक आणून देत आहेत स्वतःहून, ज्यांची लुटमार झालेली आहे गेल्या 5-6 वर्षामध्ये, ते आणून देत आहेत. केंद्रीय तपास यंत्रणा या मुंबईत ज्यांचे कार्यालय आहे त्यांना तुम्ही खंडणीखोर बनवलेलं आहे. हे तुमची खंडणी जमा करण्याचे साधनं झालेली आहेत. आणि एक क्रिमिनल सिंडिकेट या मुंबईत चालू आहे, महाराष्ट्रात चालू आहे. हे पूर्णपणे उघडं केल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही. कुणाला आमच्या अंगावर घ्यायचं असेल तर त्यांनी जरूर यावं, जरूर यावं. आज मगाशी किशोरताईंनी काही विषय सांगितले, विनायकरावांनी सांगितले. तुम्ही बोला ना, आमच्या रोज पत्रकार परिषद घ्या, तुम्हाला त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल. आणि एक दिवस तुम्हाला तुमचं तोंड काळं करून इथून जावं लागेल, हे लक्षात घ्या. तुमच्याकडे काही उरणार नाही, पण आमच्याकडे एवढा साठा पडलाय. आणि हे सगळे ट्रकच्या ट्रक घेऊन आम्ही ईडीच्या कार्यालयात नाही गेलो तर पहा तुम्ही. आणि ज्या दिवशी आम्ही जाऊ त्या दिवशी ईडीचं ऑफिस हे बंद करून निघून गेलेले असते. बंद करा काही धंदे तुमचे, पास झाले, तुम्ही एक्सपोज झालेला आहात. पुढल्या आठवड्यामध्ये ईडीचा सगळ्यात मोठा घोटाळा आम्ही बाहेर काढणार आहे. ही ईडी आहे ना, जे आम्हाला धमकावत आहेत ना, आम्हाला धमक्या देत आहेत ना, ईडीची नोटीस मातोश्रीवर येणार, ईडीची नोटीस इकडे जाणार. पुढल्या आठवड्यामध्ये या ईडीचा सगळ्यात मोठा घोटाळा, भ्रष्टाचार, क्रिमिनल सिंडिकेट इथेच बसून मी बाहेर काढणार. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि आपला प्रश्न होता मगाशी, मुख्यमंत्र्यांची प्रकृती उत्तम आणि ठणठणीत आहे. आपण त्यांना गेले काही दिवस पाहताय, ते बाहेर कार्यक्रमांना जात आहेत. माणसाचं आजारपण सांगून येत नाही. आणि जे आरोप करतायत त्यांच्या प्रकृतीची आम्हाला चिंता वाटते. खरं म्हणजे ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देव, त्यांच्या मुलाबळांचं भरभराट हो चांगल्या मार्गाला. तुम्ही तुमची प्रकृती सांभाळा. आमच्या मुख्यमंत्र्यांची प्रकृती उत्तम आहे. क्या आपको अपने बच्चों के लिए चाहिए एक परफेक्ट साथी? जीवनसाथी.com पर कुछ ही क्लिक्स में देखिए लाखों वेरीफाइड प्रोफाइल्स और पाएं आपका मनपसंद मैच. लाखों परिवारों ने चुना जीवनसाथी.com, इंडियाज नंबर 1 मैट्रिमोनियल ऐप. नमस्कार, मी ज्ञानदा कदम. क्विकहिल प्रस्तुत माझा कट्टा, पॉवर्ड बाय बँक ऑफ महाराष्ट्र, चंदुकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड, चितळे उद्योग समूहामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल आज माझा कट्ट्यावरती आहेत. सर्वसामान्यांना आपलासा वाटणारा राजकीय नेत्याचा चेहरा त्यांच्याकडे आहे. तुमच्या आमच्यासारखा एक साधा माणूस ते देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री, हा त्यांचा प्रवास अचंबित करतो. अरविंद केजरीवाल हे नाव देशातल्या घराघरात पोहोचलं ते अण्णा हजारेंच्या दिल्लीतल्या आंदोलनामुळे. अण्णा हजारेंच्या पाठीमागे ते सावलीसारखे वावरायचे. पुढे या आंदोलनातल्या काहींनी राजकारणाची वाट धरली आणि त्यातलं एक प्रमुख नाव होतं अरविंद केजरीवाल. एक IIT ग्रॅज्युएट, प्रशासकीय अधिकारी, मॅगसेसे पुरस्कार विजेता सामाजिक कार्यकर्ता आणि 4-4 जणांचे फोन आले की तुमच्या घराला नोटीस मिळाली आहे घराबद्दल, या संबंधी बाईक हवा आहे, बोलायचं आहे, असे अनेक जणांचे मला फोन आल्यामुळे मी बोललो तुमच्या समोर यावं आणि जे काय वास्तववादी चित्र आहे ते तुम्हाला सांगावं. या घरात मी 17 सप्टेंबर 2009 साली आलो.
जवळपास 13-14 वर्ष आज झाली आहे. या इमारतीचे आर्किटेक्ट तलाठी आहेत. देशात जगात त्यांचं नाव आहे. असे नामांकित आर्किटेक्टने ही इमारत बांधली. आणि ही इमारत बांधल्यानंतर 1991च्या डीसी रूल प्रमाणे ही इमारत बांधण्यात आली आणि पोजेशन देण्यात आलं. ऑक्युपेशन सर्टिफिकेट, BCC बिल्डिंग कंप्लीशन सर्टिफिकेट, या दोन्ही गोष्टी महानगरपालिकेने दिलेल्या होत्या. एकही गोष्ट मी अपूर्ण न ठेवता 100% कायदेशीर काम मी या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर 1 इंचही मी बांधकाम केलं नाही. 1 इंचही, कारण का आवश्यकताच नाही. आम्ही या घरात माझे 2 मुलगे, त्यांच्या पत्नी आणि मी 6 जण आणि 2 छोटे, 8 माणसं फक्त आम्ही राहतो. त्यामुळे अधिक बांधकाम करावं. इथे कोणताही व्यवसाय, हॉटेल, अन्य काही चालत नाही. 100% रेसिडेन्स बिल्डिंग आहे. आजूबाजूला विचारा, सगळ्यांना विचारा, काही संबंध नाही. 100% आणि 100% कायदेशीर इमारत असतानाही शिवसेनेकडून, मेन म्हणजे मातोश्री करून, काही लोकांना सांगणं करून तक्रार करायला लावण्याचं काम केलं. कॉर्पोरेशन त्यांच्याकडे आहे. सातत्याने 15, 16, 17, 2015, 16, 17 सातत्याने तक्रारी करायच्या. महानगरपालिका सगळे प्लॅन बघायचे आणि सांगायचे काही इनलिगल नाही आणि त्याला उत्तरही पाठवायचे. हा दुष्टपणा माननीय बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी शिवसेना काढली. पण आता शिवसेनेचे प्रमुखच मराठी माणसाच्या मुळावर आले आहेत. मी सैनिक म्हणणार नाही, पदाधिकारी म्हणणार नाही, प्रमुखच. त्यांनी मातोश्री 1 दुरुस्त केली, मातोश्री पार्ट 2 बांधली. आम्ही काय म्हणालो? BJP आणि शिवसेने सत्ता असताना पार्ट 2चं बेकायदेशीर पैसे भरून रेग्युलाइज केलं. आम्ही नाही कधी प्रेसला सांगितलं. त्यांच्या दोन्ही बिल्डिंगचे प्लॅन माझ्याकडे आहेत. पण मी असला कोणाच्या घरावर, कोणाच्या नोकरीवर या गोष्टी कधी केल्या नाही. आणि नितेश एक ट्विट वाचून दाखवेल, मला कॉपी दे आता, हे केली. हा प्रदीप भालेकर काय करतो तो? तक्रारी करायचं काम करतो. त्याने ट्विट केलेलं मी वाचून दाखवतो. म्हणजे कशा वृत्तीच्या आहेत. राजकीय सूडबुद्धी, चांगलं पाहावणं नाही, दुष्टबुद्धी ही असूनही कोणाची. भाजपा खासदार नारायण राणे यांच्या जूच्या बंगल्याविरोधात, संपत्ती विरोधात हायकोर्टात ईडीकडे याचिका दाखल करण्यास खासदार विनायक राऊत, आमदार उदय सामंत, ते आमदार होते आता मंत्री आहेत, आमदार वैभव नाईक यांनीच मला पुढे केले होते. त्यानंतर मी तुरुंगात अडकल्यानंतर या लोकांनी मला ओळखण्यास सुद्धा नकार दिला. हे बघा, हे 3 जण, हे माझं नाही आहे. हा ट्विट आता मी काढला आणि हा स्वतः मला एकदा येऊन भेटला. मी म्हणलं मला हे तुमच्या लफड्यात पडायचं नाही. तू आमची तक्रार केली ना, शेवटी तक्रार करणार आहे सिंधुदुर्गातला. हे लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार हे कोकणातले, आमच्या सिंधुदुर्गातले, आणि सिंधुदुर्गातलाच माणूस, बाकी मुंबईतील एकही माणूस तक्रार केली नाही.
सिंधुदुर्गाच्याच लोकांनी, लोकप्रतिनिधींनी, राजकीय सूडबुद्धीने अशा प्रकारे तक्रारीचा करण्याचं सातत्य ठेवलं. चांगलं पाहत एकाने येऊन कधी अभिनंदन छान घर बांधलं कोणी बोलला नाही याच्यापैकी. याची सुरुवात साहेब असताना, शिवसेनेत असताना मी या घराची सुरुवात केली. प्लॉट साहेब हयात असताना मी घेतला आणि तेव्हा सांगितलंय साहेब मी जूला घर करतोय. अभिनंदन केलं छान. आणि साहेब हयात असते तर ते पहिल्या प्रवेशाला 100% आले असते. पण हे अशा सूडबुद्धीचे लोक आज सत्तेवर आहेत. दुर्दैव या महाराष्ट्राचं. आज माननीय छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यांना अभिवादन करतो मी. आणि छत्रपती शिवाजींच्या महाराष्ट्रात अशी वृत्ती असलेल्या कपट कारस्थान करणाऱ्या लोकांच्या हातात सत्ता महाराज ठेवू नका एवढीच त्यांना माझी प्रार्थना आहे. आमच्याकडे पण काय माहिती आहे ना, या मुंबईत महाराष्ट्रात काय घटना घडल्या. 8 जूनला दिशा सालियांची बलात्कार करून हत्या झाली. सांगितलं आत्महत्या केली. का करेल ती आत्महत्या? एक तर ती त्या पार्टीला जात नव्हती, जबरदस्ती बोलवलं. तिचा तो मित्र रोहन राय आणि त्यानंतर तिला थांबायला सांगत ती थांबली नाही, घरी निघाली. त्यानंतर कोण कोण होते, पोलीस प्रोटेक्शन कोणाला होतं, तिच्यावर बलात्कार होताना बाहेर प्रोटेक्शन कोणाचं होतं. सालियांचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट अद्याप आला नाही का? 7 महिन्यात यायला पाहिजे. 7 महिन्यात यायला अजून का आला नाही? दिशा सालियन ज्या इमारतीत राहायची ते रजिस्टर त्या दिवसाची 8 जूनची पानं का नाहीत? कोणी फाडली? कोणाला इंटरेस्ट होता? आणि त्यानंतर दिशा सालियन सुशांत सिंग याला जेव्हा कळलं तर तो कुठेतरी बोलला मी इनको छोडूंगा नाही. मग ते काही लोक घरी गेले त्याच्या आणि घरात जाऊन बाचाबाची झाली दिशा सालियनवरून आणि त्यात बिचाऱ्याची हत्या करण्यात आली. तेव्हा कोणत्या मंत्र्याची गाडी होती? त्या बिल्डिंगचे जे कॅमेरे लागले होते ते गायब कसे झाले? सीसीटीव्ही गायब कशी झाली? तारीख 13 जूनला रात्री सीसीटीव्हीचे कॅमेरे नव्हते. पहिले होते, लोक सांगतात सोसायटीची. ठराविक माणसाची ॲम्ब्युलन्स कशी आली? ॲम्ब्युलन्स कोणी आणली? हॉस्पिटलला कोणी नेलं? सगळे पुरावे नष्ट कोणी केले? याची चौकशी होणार. त्यात कोणते अधिकारी होते तेही आता माहिती आहे. ते आता तिकडे राहिले नाहीत, तेही आता उघडं करतील सगळं. हा महाराष्ट्र अशा रीतीने बलात्कार करायचे, ठार मारायचं. आपलं ऐकलं नाही त्याला. चांगल्या कलावंतांना मुंबईत येतात देशभरचे कलावंत, कला क्षेत्रात चांगली संधी आहे म्हणून. आणि अशा एक तरुण कलाकाराची हत्या करली. कोणी केली? काय केली? मला एक जुना इतिहास आठवतो. अशा काही हत्यांना आरोपी नाही सापडले खरे. 120 प्लॅनर नाही. नितेश राणे प्लॅनर कशाने मारलं? पेपर कटिंगने. कधी सांगितलं? ऑगस्ट महिन्यात. त्या आत्ता महिना कोणता? आणि त्यासाठी प्लॅन पेपर कटिंगने मारायला एवढे दिवस प्लॅन करतो ते नितेशने सांगितल्यावर. मग आता मला सांगा रमेश मोरेची हत्या कोणी केली?
का केली? त्याची कोणाशी दुश्मनीच नव्हती. आता मी ऐकतो रोज टीव्हीवर कोणते ते हे येतात, ते काय म्हणतात त्याला, माहिती सांगतात ना, ते वेगवेगळ्या स्टेटमेंट अनालिसिस वाले करतात. त्यात रमेश मोरे, जया जाधव, का झालं जया जाधव बिचारा कोणाच्याच नाही, तो व्यावसायिक, का हत्या झाली का माहित नाही आम्हाला, कोणी समजू नये असं, पण आम्ही एक काढलं नाही, अजून खोलात जाईन. हे जर बंद, स्वतः मुख्यमंत्री वार्डमध्ये फोन करतो, कॉन्ट्रॅक्ट फोन जातात. काय आहे? कसली दुश्मनी? घ्या ना, मला काय हरकत नाही, मी शरण येणाऱ्यापैकी नाही आहे. मला सांगावं असं वाटतं, मी मराठा आहे. आमचे मार्गदर्शक दैवत इथे आहे. आम्हाला राजकारण कोणी शिकू नये. आम्ही कोणाच्या पोटावर मारलं नाही, मारणार नाही. कोणा घराचं घर दुष्ट बुद्धीने तक्रार करणार नाही. स्वतः बोलत नाही. यांची चिंपाट कोण खासदार आहे? काय विकासाचं काय बोलत नाही. मला महाराष्ट्रात शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? दर 2 वर्षामध्ये दरडोई उत्पन्न किती वाढलं? पाणी आणले सांगा ना म्हणा. कायदा सुव्यवस्था शिल्लक नाही. बोला, केवढे प्रकार चालले आहेत. बेकारी मराठी माणसासाठी शिवसेना, मराठी माणूस उद्ध्वस्त झाला, मुंबईतून तडीपार झाला. 66 साली शिवसेना, मराठी माणूस मुंबईत किती ने आज किती? काय पद 2.5-2.25 वर्षात काय केलं? मराठी माणसाच्या तरुणांच्या पोटा पाण्याचं काय केलं? इंडस्ट्री आणली, उद्योगधंदे, रोजगार दिला नाही. फक्त राजकारण. आणि हे राजकीय काय बोलू नये, विकासाचं बोलू नये, कायदा सुव्यवस्था बोलू नये, आणि म्हणून असे विषय काढायचा. राणेंचं बघला, आणि आमचे मीडिया काय राणेंचं घर येऊन विचारा आणि मग बातमी द्या. काय सांगा मला प्लॅन. तुम्हाला माझ्या आर्किटेक्ट पण इथे बोलून ठेवलंय. मी म्हणलं मग काय हो, तर 100%. एक मिनिट, मी पहिलंच आर्किटेक्ट त्याला नाही, माझ्या 1% पण हे नको. आता तुम्ही मला सांगा, आम्ही 8 माणसासाठी एवढी मोठी इमारत असताना अजून काय वाढवणार? कशाला वाढवणार? कोणत्या कामासाठी वाढवणार? पण असंही असूनही त्या यांनी अशा प्रकारे शिवसेनेचा कारभार चाललाय, वापरण्याचा चाललाय. आता या 2.25 वर्षात शिवसैनिकांना काय मिळालं? त्यापेक्षा मातोश्री आणि चमच्यांना काय मिळालं? याची आज ना उद्या तर चर्चा होईल. आणि शिवसैनिक हे सगळं बघतायत. दर्शन नाही, भेटणं नाही, काय नाही. काय आहे महाराष्ट्रात? मी कोणाच्या आजारपणावर बोलणार नाही. दुसरा व्यक्ती असता तर पदावर राहिला नसता, दिला असता राजीनामा. आता उभं राहायला पण 2-2 माणसं लागतात. या महाराष्ट्रात असं कधी कोणावर पाळी आली नाही. असं राजकारण नव्हतं. हे सुडाचं राजकारण बंद करा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जर नाव घ्यायचं असेल, त्यांच्या नावावर धंदाच केला, नाव घ्यायचं असेल तर लोककल्याणकारी राज्य निर्माण करण्यासाठी काम करा. ही दुष्ट बुद्धी संपवा. मराठी माणसाला वसवा, बसवा, त्याला घर, अन्न, वस्त्र, निवारा देण्यासाठी काहीतरी करा. नुसते बोलणं, आणि ते पण काय वरचीवर याच्या पलीकडे नाही. मंत्रालयात जात नाही मुख्यमंत्री, कॅबिनेटला जात नाही मुख्यमंत्री, सभागृहात जात नाही मुख्यमंत्री. वा, असाही मुख्यमंत्री झाला, इतिहासात एक नोंद होईल. हेच त्यांचं काम आहे आणि हेच कर्तृत्व आहे. गुणवत्ता पात्रता नसतानाही मी 2.25 वर्ष काढली. ही बाळासाहेबांची पुण्याई. हे एवढं सोडलं तर बाकी काही नाही. साहेब असे नव्हते, नाही. आम्हाला घडवलं त्यांनी.
आनंद वाटायचा आमच्याकडे पाहिल्यावर त्यांना, अरे वा काय करतोयस. रंगशारदाचं एक भाषण तुम्ही असाल तर आठवा, ते अर्थ विचारावर मी जी भाषणं केली त्याची पुस्तकाचं प्रकाशन होतं आणि साहेब माझ्याबद्दल बोलले ते त्यांना मातोश्रीला पाठवा, ते पण होते बसलेले. साहेबांना चांगल्या गोष्टी पाहायला ऐकायला आवडायच्या आणि ते तिथे बोसरे बसतात, या लोकांना बोसरे बसतात. असोत, आजच्या दिवशी एवढं बस झालं, पुढे पाहू काय होतं ते. महानगरपालिकेला मी तुमच्याद्वारे सांगतो, माझ्या बाजूला एक इकडे हॉटेल आहे, असंच 9-1 माळ्याचं असेल. CRZ त्यांना मी तर CRZ सगळ्यापर्यंत घेतल्या. ती पण इमारत बघा, या जू बांद्राच्या इमारती बघा, त्या आधी चेक करा. या मुंबईत कायदेशीर काय बेकायदेशीर काय आपल्या इमारतीसह ओपन पेस, खिडक्या, विंडो, अमुक तम हे बा, आणि मग आमच्या इकडे या. काय जर इथे काय कमी जास्त असेल काय असेल, आम्ही बसलोय ना, त्यासाठी वार्डचे अधिकारी येतात, काय नोटीस, अरे काय लावलंय, काय कोण आहे. असू दे, चांगल्या आठवणी मिळतात आणि जबाबदारी आमची वाढती आहे. असो, मी समर्थ आहे, माझा संपला नाही, मी समर्थ आहे. उत्तर द्यायला बोला. मी आता बोललो नाही, सुडाचीच आहे, म्याव म्यावची एक आहे ती, याला त्रास झाला म्याव म्याव. आता म्याव म्याव कोण आहे माहित नाही, वाघ गेले आणि मांजरं कशी आली ते कळलं नाही मला. स्वतःला वाघ म्हणणारे मांजरीच्या आवाजाने का असे झाले मला कळलं नाही, पण नितेश एक कलाकार बनतो याचं समाधान आहे. मांजरीचा आवाज काढला ते, आनंद वाटला मला, कलावंत उमगला. अरे ते मी बोललो ना, आता ह्या ज्या हे आहेत ना, सगळे प्रॉपर्टीबद्दल मी याची योग्य माहिती पोचवली आहे. अरे भुजबळ आत गेले 2.5 वर्ष, सेम ऑफेन्स मातोश्रीचे आहेत. CA दोघांचा एकच आहे, जे कर्म केलं त्यांनी. मी डिटेलमध्ये, मला आणि माझी एवढी माहिती कोण नाही, मी इन्कम टॅक्सला पण 13 वर्ष होतो. दोन वर्ष आमच्या घराला 12 वर्ष उलटली, 12 वर्ष गेली, 2 वर्ष उमट. एक सांगतो, मर्डर केस कधी संपत नाही. फाईल क्लोज झाली, ओपन करता येते. मर्डर केस पचवता येत नाही कोणालाही, कळलं ना. येईल ना, ते तुम्हाला कळेल ना. जे CBI समोर सांगायचं ते तुमच्याकडे सांगून फायदा नाही, त्यांच्या थ्रू तुम्हाला कळेल ना. हे बघा, तुम्ही काय विचार, मला कळतं ना, मी मंत्री आहे, हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. कुठे पुरावे द्यायचे, कुठे काय सांगायचं, माझ्याकडे माहिती आहे ती मी सांगितली मीडिया. ते पुरावे कुठे सादर करायचं, मी काय करं, तुम्ही माझे मार्गदर्शक नाही, वकीलही नाही, मला उत्तर द्यायचं नाही. मी आहे ना सेंटरच्या कॅबिनेटमध्ये आहे ना, मला तिथे काय जाहीर पुरावे देऊ देईन ना, द्यायचे तेव्हा. मी जाहीरपणे बोललो, मीडियाला सांगितलं, याचा अर्थ काय असल्याशिवाय आहे का. आता मी तुम्हाला भुजबळचं उदाहरण दिलं, तुमच्या एवढंही लक्षात येत नाही. सेम CI बोलतो, सेम ऑफेन्स आहे बोलतो, अजून काय पाहिजे. भुजबळ 2.5 वर्ष सेम प्रकरणात गेले, मग हे का नाही गेले. हा, ते कारण विकास अमुक तमुक लोकांनी विचारू नये. शेतकरी त्रस्त आहेत, नोकऱ्या नाही आहेत, बेकार झाले कोरोनामुळे. कोरोनात देशातील अन्य राज्यापेक्षा 1.5 लाखापेक्षा जास्त लोक इथे गेली आणि कर्तृत्ववान
की आम्ही फार का हाताळलं, पण 1.5 लाख गेल्याची खंत नाही ना. महाराष्ट्रात अशी परंपरा कधीच नव्हती. म्हणजे यशवंतराव चव्हाणांपासून आपण बघितलं, अजितदादा पण आज ते बोलले की महाराष्ट्रातल्या लोकांना या नेत्यांचं माझी नाव घेऊ नका, जवळपास पण नाही, 5% मोजावं तेवढं पण नाहीये. यातल्या कोणालाही धरून उभं राहावं लागलं नाही आणि मुख्यमंत्री हाताळलं. समर्थ होते स्वतःच्या पायावर उभे राहायला. म्हणून समर्थ महाराष्ट्र यशवंतरावपासून सर्वांनी घडवायचा प्रयत्न केला. मी एक तुमच्यासाठी नाही, बाकीच्यांसाठी पण आहे. हां, नार्वेकर उत्तर नाही. मी जे काय ते काय मी सांगितलं ते कोण होते त्या मी महत्व देत नाही त्यांना. हा वच विचारा. बरोबर बीएमसीची नोटीस येते, बीएमसीची नोटीस आल्यानंतर वॉर्डचे ऑफिसर इथे येतात आणि त्यानंतर बरोबर संध्याकाळी तुमचं ट्विट येतं. म्हणजे याच्यामध्ये थेट तुम्ही शिवसेनेच्या खासदारांना आणि त्यांच्या बॉसला थेट ईडीच्या संदर्भात उल्लेख करता. मग अशी एक चर्चा सर्व महाविकास आघाडीतनं म्हटली जाते की नारायण राणे यांच्या त्यांच्या दुखण्या नसवर वोट ठेवल्यानेच राणे सुद्धा चिडकाच्या या भूमिका मांडतात. म्हणजे त्यांनी काही केलं तर मी काय बोलायचं नाही, मिठाईचा बुडा मातोश्रीला पाठवू का? त्यांनी काही केलं तरी नोटीस माझ्या घरावर मी ऑफिशियली एवढं करून आणि मी मेहनत करतो. मी व्यावसायिक आहे पहिल्यापासून. नुसतं राजकारणात भाषणं करत ह्याला त्याला चवताळून त्यांच्याकडून मर्डर करून घ्यायचं काम नाही केलं. मी मेहनत करतोय. इन्कम टॅक्सच्या अगोदर मी 7 नोकऱ्या केल्या याच मुंबईत. मला इतिहास सांगायचा ना माझा. मी कष्टाने मिळवलाय, आडमार्गाने नाही. राणे चवताळतात. आपल्या शेपटावर पाय दिली ना का वाघ कसा चवताळ मला नाही सहन होत आणि मी सहन करणाऱ्यापैकी नाही आहे. ह्या घटना मी आयुष्यात विसरणार नाही. काहीतरी नाही, हत्या झाली म्हणा. 9 जूनला सचिन वाझे मुंबई पोलिसांना दाखल झाले. का झाले? 9 जूनला नेमकं 8 जूनला ही सगळी घटना घडली. 9 जूनला सचिन वाझे बरोबर ते पण सीआय युनिटला क्राईम ब्रांचची जी पोस्ट आहे या सगळ्या इंटेलिजन्सची टीव्हीची बातमी केली होती. या सगळ्याचं कनेक्शन तुम्हाला काय वाटतंय? 100%. मी मगाशी बोललो काही अधिकाऱ्यांना चांगलं अवगत आहे. आता माफीचे साक्षीदार वाजे झाल्यानंतर कुंडल्या बाहेर येतील. ऐकून घ्या, दिशा साले यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आलाच नाही. 7 महिन्यात यावा लागतो. 7 महिन्यात तो आला नाही. पण आम्हाला माहिती आहे तेथे पण जो स्टाफ आहे ना, डॉक्टर आहे, आमच्या ओळखीचे आहेत. कोणाला दम दिला, कोण गाग. तुम्हाला सांगा, सुशांतच्या घरात एक सावंत नावाचा मुलगा होता. कुठे गेला हो? आहे बेपत्ता. हा जो रॉय म्हणालो, रॉय तिचा मित्र, अद्याप नाही सापडत. गायब आहे. कशी गायब झाली? दिशा सालेंच्या बिल्डिंगच्या सोसायटीची रजिस्टरची पानं का फाडली? तिने आत्महत्या केली. वॉचमॅन कुठे आहे तिथले? गायब. गावी गेला. हे सगळ्या संशयास्पद गोष्टी काय सांगतात? कोण काहीतरी लपवतं. बरोबर आहे की नाही? मग तेच आहे, लपवणं भारी यावं. बंगल्यांप्रमाणे हे पण अदृश्य झालेत का? कोण? मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांचे 19 बंगले जे अलिबागमध्ये होते त्यांच्याप्रमाणेच हे सहकारी अदृश्य झालेत का? नाही, तुमची माहिती मला आता मिळते. 19 बंगले जागेवर काय नाही आहे. आमचे किरीट सोमय्या जाऊन आले, पण डॉक्युमेंटवर आहे. CRZ पूर्वीचं बांधकाम कन्स्ट्रक्शन अलाव आहे आणि म्हणून जागा घेतली CRZची. नगरपालिकेला अधिकाऱ्यांना चुकीचं सांगून बंगल्याची नोंद केली आणि बंगले दाखवण्यात आले. बंगले जागेवर नाही. CRZचा भंग आहे. केंद्र सरकारचा कायदा आहे. त्याचं डिटेल मला अजून मिळेल. पण हे कोणी करायला लावलं? स्वच्छ चारित्र्याचे माणसं कधी अनलिगल करत नाही.
आणि 19 बंगले बांधतात. मराठी माणसाला मुंबईत घर घेता येत नाही हो, आणि 19 बंगले. आता म्हणा आम्ही तर अजून काय पाहिलंच नाही. मुंबईच्या दुरुस्तीमध्ये, बिल्डिंग दुरुस्तीमध्ये अनेक कंपन्यांनी कामं घेतली. त्यात एक कंपनी होती, मी विधान परिषद काढली होती. 28 कंपन्या आहेत नावावर, भागीदार म्हणून पार्टनर, मिसेस वायकर अधिक. हे सगळं असते येईल हो. तुम्हाला पण ब्रेकिंग न्यूज पाहिजे ना, अधूनमधून देत जाईन मी. कोण? आणि नवाब मलिक तूच अडचणीत आहेस म्हणा. तो काय प्रतिकार करतो, जरा चालून आणि धावून दाखव. तुझे आधी स्थान कुठे आहे, त्यामुळे नको बोलू. तू काय घाबरतो? हे स्टेटमेंट दिले याचा अर्थ घाबरूनच नारायण राणेला. शंभर टक्के नाही. इथून दिल्ली सगळ्या परवानग्या माझ्याकडे आहेत. अरे अभी बस हो गया ना. आप दिल्ली में पूछिए ना. हाँ बोल ना भाई, एक बाबा त्याचं. हाँ बोलिए. मेरे घर के बारे में मुझे एक नोटिस दिया गया, मेरे नाम पे नहीं है. हमारे घर के किसी भी, मेरे दोनों बेटे के भी नाम नहीं है. खाली घर का नाम लिखा है और बाहर चिपका के चले गए नोटिस. उन्होंने लिखा है कि आपका घर का मेजरमेंट लेना है, हमें परमिशन दीजिए. इतना ही है, इनलीगल कुछ नहीं. मैंने उनके पास मैं जांच किया कि उनके पास शिकायतें हैं. अभी तक 3 टाइम इंक्वायरी हुई. उसमें महानगर पालिका ने कहा कि आपके इधर इनलीगल कुछ नहीं. ऑफिसर ने भी लेटर भी दिया, सब कुछ बोला. अभी ये 4th टाइम है नोटिस देने का. मुंबई महानगर पालिका को एक ही काम है, रानी का घर का मेजरमेंट लेना. बाकी ये मुंबई सिंगापुर बनाने वाले थे, शंघाई बनाने वाले थे. अभी ये इतने 25 साल के अंदर मुंबई की हालत तो बहुत बेकार. जितना इन लोग ने इनलीगल किया है ना, मैं निकलते जाऊँ ना रोज का मेरे को, मगर बाकी लोग का नहीं ये करना है. मगर जिनका जो हमारे पीछे पड़े है ना, उनका हर कुंडली मेरे पास है. क्या क्या जिंदगी में किया, जिसका मैं नाम बोला, रमेश मोरे, ये जया जादव, ऐसे बहुत है. थाना के खोपकर है, वो पहले गए, वही हत्या हो गई उनकी. तो ये सब आस्ते आस्ते बाहर आ जाएगा. और ये जो कर रहे हैं, सरकार चला नहीं सकते हैं, तो लोगों को अलग दिशा में डाइवर्ट करने का ये कोशिश है. हमारे दोस्त है जरा. बाद में किए, पहले इनलीगल ही कंस्ट्रक्शन था. और वहां भी हमारे आर्किटेक्ट सेम है. एक चौंकाने वाला मामला है. जिस वार्ड ने आपको नोटिस भेजी है, वो वार्ड खुद इलीगल है, उसके 3 तो इलीगल है. किसके वार्ड के? क्या बात कर रहे हैं? अरे वाह वाह, ये हाईलाइट है. यही ब्रेकिंग न्यूज दीजिए अभी सब लोग. मैं कल ऑफिसर आएंगे ना, तो मैं उनको कहूंगा मेरा मेजरमेंट कभी भी लो. पहले तो आपका 3 वार्ड है ना, फ्लोर है ना, वो रेगुलाइज करके हमारे पास आएगी. नहीं तू मैं देखिए, मेरी प्रेस है, वो हमें एडवाइजर है दोनों. वो एक्टर को पीछे भी रहते हैं ना करने के लिए, वैसे दोनों है. तो दिशा सलगे मैं कहा ना, देखते हम समझते हैं, नहीं हमें विश्वास है
दिशा सालेन की बलात्कार करके हत्या की है। उस वक्त पुलिस उस फ्लोर पे वहां थे, किसके प्रोटेक्शन के लिए थे वो नाम बाहर नहीं आया। दिशा सालेन का पोस्टमार्टम हुआ, रिपोर्ट बाहर नहीं आया। उस पे बलात्कार हुआ है, कितने लोग ने किया है, हत्या कैसी हुई, कार लगा, कोई पोस्टमार्टम नहीं है। कल समझो सत्ता बदली हो गई तो डॉक्टर लोग सब बोलेंगे। अभी वाजे नहीं क्या बोल रहे हैं, अनिल देशमुख बेचारा अंदर है, इन लोग का बदली उन्होंने किया और उसको काम पे लगाया। किसमें? किसका? सुशांत सिंह का बात कर रहे हैं। अरे मैं हादसा बोला मराठी में मैं कहा, जब दिशा सालियन और सुशांत एक दूसरे को पहचानते थे, तो उसकी हत्या जब हुई तो कहा भी कमेंट्स करके सुशांत बोला कि जिन्होंने किया है मैं छोड़ूंगा नहीं। वो मैसेज इन लोग के पास जा गया जिन्होंने मर्डर किया है। वो सेम नाइट रात को उनके घर पे 5-6 गाड़ी लेके आए, उसमें एक मंत्री का सिग्नल वाली गाड़ी थी ताफा में, बिल्डिंग के लोगों ने देखा है। और अंदर जाके सुशांत जब ही उनको बोला नहीं मैं छोड़ने वाले, तो उसको चारों तरफ से पकड़ के मारा है। वो सावन लड़का उधर था जो अब गायब है। इस तरह से उनकी हत्या की गई है। ठीक नहीं, ऐसा कैसा बोलूंगा? ठीक नहीं, कैसा करेंगे? ऐसा क्लोज तो नहीं हुआ, फाइल ओपन है। अरे इनको क्या मालूम, कौन बोलते हैं, उनको क्या मालूम है? पुलिस हो, सीबीआई हो, ईडी हो, उनका वर्किंग कैसा है? मर्डर केस कभी भी ओपन हो सकती है। हाँ, परिवार के लोग हैं। करीबी क्यों? एक करीबी है, रिलेटिव है, 3 घर के हैं। तुला तर अजिबात सांगणार नाही। मेरे पास मांगेंगे जब मैं दूंगा। हे आता काय तू का दोघं काँग्रेसची आता अवस्था काय, नाचता आहे ना अंगण वाकडं। आता हिंदीवाल्यानं तू ट्रान्सलेट एक करून सांग। तर हे काय का, कशाचा काय संबंध? तिथून पाठवले, कोरोना घेऊन आले, बॅगा भरून सोडून दिले। अरे काय चेष्टा? हे सगळं नको। आता काँग्रेसचं काय फरफडत चाललंय, 2-4 खाती मिळाली आहेत, ते समाधानी मंत्री आहेत, ते मंत्री बाकीच्यांना पुरा पक्ष आता अस्त होत चाललाय, आकुंचन पावत आहे। देखो भाई साहब, वो नीतीश को वारंट और जो भी हादसा हुआ आप लोग को मालूम है। नीतीश आजकल प्रैक्टिस कर रहा है फिल्म में एक्टर लोग का आवाज निकालने का। हाँ, उसमें ये भी आवाज, एनिमल का आवाज भी वो थोड़ा बहुत निकालते हैं। हम लोग का मनोरंजन रोज करता है थोड़ा बहुत, उसी तरह वहाँ एमएल लोग का मनोरंजन किया तो गुस्सा क्यों आया? गुस्सा क्यों है? क्या मतलब है कैट से, ये मांजर से क्या मतलब है? कुछ है क्या? तो मैं इसलिए जो मराठी में कहा, पहले टाइगर कहते थे, अभी बिल्ली का आवाज आए तो गुस्सा आता है। इसका मतलब क्या रिलेशन है? हम लोग मराठी में मावशी बोलते हैं, बरोबर ना, वाघाची मावशी। कोणाचा? नाही, तो राजकारणातला अभिनेता हो, राजकारणातलं पण कला क्षेत्रातला नको, फिल्मी नको।
माझं विजन असं आहे, देशातल्या गरीब बेकार लोकांना, तरुण तरुणींना MSMEच्या माध्यमातून उद्योजक बनवणं, त्या उद्योजकातून लोकांना रोजगार निर्माण करून देणं, देशाचं उत्पन्न वाढवणं, देशाचा GDP वाढून, एक्सपोर्टही वाढून देश आत्मनिर्भर बनावा हे पंतप्रधानांची इच्छा आहे. त्याचं योग्य रीतीने पालन करून GDP वाढायला MSME अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. त्यासाठी माननीय पंतप्रधानांनी आमच्या खात्याला 5 लाख रुपये फंड दिलेला आहे, प्रोविजन आहे 5 लाख कोटी. ओ एक भी नहीं, या इंडस्ट्री मिनिस्टर मीटिंग में बैठा तो भी सोता है. तो अभी हम लेटर लिख के कुछ फायदा नहीं है, कुछ उनका एक्शन नहीं है. मी जरा विचारून येतो आणि सांगतो तुम्हाला. नाही, त्यांचं वक्तव्याला एक मराठी म्हण आहे, 100 भरले का संपलं. चल आता 100च्या जवळ येत आहेत. खरं म्हणजे मला सांगावं, 100ची वाट पाहायची गरज नाही. महाराष्ट्राला, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात असा कारभार अभिप्रेत नाही सुडाचा. कोणाच्या घर बसवा, घर उद्ध्वस्त करू नका. माझत नाही, माझं तर सोडा. कोणी महाराष्ट्राचा नागरिक आहे, बेकार असेल, तो शेतकरी आहे, मजूर आहे, कामगार आहे, भिकारी आहे, त्याला 2 टाइम जेवण कसं मिळेल, छत कसं मिळेल, अंगावर कपडा कसा मिळेल, याची चिंता मुख्यमंत्र्याला असली पाहिजे. असं काय दिसत नाही. मेरे को बोला नो कमेंट्स, ओनली महाराष्ट्र. अरे वातावरणातलं संपवा, मग राजकारणातलं संपवा. अजून मला लहान आहे, मी काय त्याच्यावर जास्त काय टीका करत नाही. लहान आहे, जी काय जबाबदारी आहे ना राज्य सरकारची ती आधी पूर्ण करा. मुंबईतलं प्रदूषण बघा, आजार बघा, किती प्रकारचे आजार आहेत. कोरोना जास्त का आला मुंबईत, जास्त लोक का मेली, याचा अभ्यास करा. त्यामुळे राजकीय उत्तर देण्यापेक्षा काहीतरी पूर्वीचा जो काय तुमचा इतिहास असेल त्यापेक्षा वेगळं काही करून दाखवा ना. माझ्या शुभेच्छा आहे चांगल्या कामाला. काल एकनाथ शिंदे म्हणत होते की जेव्हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला की तुम्ही ट्विट केलेलं आहे, तर ते म्हणाले की आम्ही अशा ट्विटला घाबरत नाही, शिवसेना आणि आम्ही घाबरत नाही. त्यांना जर नावं सांगायची 4 तर त्यांनी सांगावी. हा, शाणा पॉलिटिशियन झाला तो. नावं सांगितलं त्याचं माहिती आहे त्याला, त्याचं नाव नाही आहे, मातोश्रीचे नाव आहे, सांगा. मग ते गेले का आपण आहेत ना भाशिंग बांधून. रान मोकळ आहे ना. अरे मी दूर त्यांचा, आपण वडील आहोत त्यांच्या अगोदर फार 66 पासून मी आहे. हे दिघ्याच्या अंडर होते. का त्यांनी काय बोलू नये, आपलं हाय ते ना. सगळं आमदार बिमदारांचं जेवण खावण घालायचं आणि मग मुख्यमंत्री भलतेच होणार. आपल्यावर येणार नाही म्हणा. आता एन्व्हायरमेंट मिनिस्टर आहे ऑन द वे, वेटिंग लिस्टवर. कोण नाराज आहेत? नाराज आहेत म्हणून तर मी एवढं बोललो ना. चला, आभारी आहे, थँक्यू व्हेरी मच. आता आमच्यात सासूही नाही आणि सूनही नाही. मी पुरुष आहे आणि आम्हाला सांगायला कधी सांगायला लागलं नाही आम्ही मर्द आहे, तसलं नाही. पण आज तुम्ही ते संपादकांबद्दल काहीच नाही विचारलं. जाऊ द्या गोष्ट.
स्टेटसर काल तुम्ही कोरले गावात होता, आज पुन्हा मुंबईत परतलेला आहात. आज काय नवा मोठा खुलासा केलाय? चहावाला नंतर चाळवाला. आता योगेंद्र संजय राऊत यांचे सुजित पाटकर यांनी लाईफलाईन हेल्थकेअर त्या सोबत एक आणखीन बोगस कंपनी काढली होती. त्याचं नाव होतं इटर्नल हेल्थकेअर मॅनेजमेंट सर्व्हिसेस. इटर्नल हेल्थकेअर मॅनेजमेंट सर्व्हिसेस आणि त्याचं नाव होतं लाईफलाईन हेल्थ मॅनेजमेंट सर्व्हिसेस हेल्थकेअर. त्याच्यामध्ये तो चहावाला राजीव चहावाला आणि इथे ही कंपनी योगेंद्र चाळवाला जो परळता 4 नंबरमध्ये कुठल्या तरी खोलीत त्याचा रूम नंबर 17B दादाभाई चाळ परळ. सगळ्यात मजेदार बाब ही आहे की संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर हे कोविड सेंटरसाठी स्वतः 2 बेनामींना पुढे घेऊन ॲप्लिकेशन करायचे. एक लाईफलाईन हेल्थकेअर आणि दुसरं इटर्नल हेल्थकेअर. म्हणजे महापालिकेचा राज्य ठाकरे सरकारचा चोपड्यामध्ये अरे बाबा ह्या सेंटरसाठी दोघांचा अर्ज आलाय, कॉम्पिटिशन आहेत आणि मग दोघांमधून एक निवडायचं. आणखीन मजेदार गोष्ट अशी आहे दोघांमध्ये सुजित आणि तेच पार्टनर तेच सगळे, एकामध्ये CEO चहावाला, दुसऱ्यामध्ये CEO चाळवाला आणि दुसरी कंपनी जे इटर्नल हेल्थकेअर आहे ही फोर्जरी केली आहे. त्याचा वकिलांनी सुजित पाटकर इटर्नल हेल्थकेअरचा वकिलाचे जे सही त्या वकिलांनी पोलिसांमध्ये डिपार्टमेंट ऑफ कॉर्पोरेट अफेअर्समध्ये रिटर्न कंप्लेंट दिली आहे की माझी सही फोर्ज करण्यात आली आहे. म्हणजे संजय राऊत साहेब आणि त्यांचे पार्टनर काय काय उद्योगधंदे करतात. चीटिंग नंतर आता फ्रॉड आणि फोर्जरी. उद्धव ठाकरे साहेब ॲक्शन केव्हा घेणार आहात? किरीट सोमय्यावर आता 18वी केस. मी जाणार आहे उद्या. छगन भुजबळची बेनामी संपत्ती, छगन भुजबळांचा घोटाळा मी एक्सपोज केला. भुजबळांना 2 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं. आता सत्तेत आले की त्या बेनामी संपत्तीची पाहणी करायला किरीट सोमय्या गेलं तर किरीट सोमय्याला नोटीस. मी जाणार उद्या सकाळी 11:30 वाजता सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये हजर होणार. उद्धव ठाकरे साहेब हिंमत असेल तर करा मला अटक. तुम्हाला वाटतं तुमचा तिथे विरोध होईल किंवा तुमच्यावर मला वाटतंय तुम्ही उद्या तिथे त्या ठिकाणी जाणार? ज्या पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र विरोध होतोय तुमचा, तिथेही अशा पद्धतीचा विरोध होऊ शकतो? विरोध कुठेच होत नाही आहे. पूर्ण महाराष्ट्रातील जनता माझा सोबत आहे. कारण की जे हजारो कोविड पेशंट परिवाराचं एवढं प्रचंड नुकसान झालं ते निरोप पाठवतायत की आमचा मुलगा ह्यासाठी गेला. आता बोगस चायवाला आणि चाळवाल्याचा फोर्जरी करणार कंपन्यांना उद्धव ठाकरेंनी कॉन्ट्रॅक्ट दिले म्हणून त्यांच्या व्यथाला मी वाचा देतोय. विरोध उद्धव ठाकरेची माफिया सेनेचे काही लोक अडवायचा प्रयत्न करतात पण ते सफल होणार नाही. मी उद्या पोलीस स्टेशनमध्ये जाणार, पोलिसांच्या समोर बसणार की हो भुजबळांची 100 कोटीची बेनामी संपत्ती जप्त झाली आहेत. त्याची सुरुवातीत माहिती मी दिली होती, घोटाळा मी काढला होता. आता बदला म्हणून तुम्ही किरीट सोमय्याला अटक करताय, करा. नक्कीच. काल नारायण राणे यांनी एक सूचक ट्विट केलं होतं की मातोश्रीमध्ये 4 जणांना ईडीचं समन्स जाणार. ज्या पद्धतीचे आरोप तुम्ही गेल्या काही दिवसांपासून मातोश्रीवर करतायत त्याची ही नांदी म्हणावी का? नाही, परत आपल्याला सुधारतो. यावेळी मी पत्रकारांची भाषा सुधारण्याची जबाबदारी आली आहे, जनतेने दिली आहे. मी आता कुठलाही आरोप कधीच केला नाही. मी फक्त संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर यांनी कशी फोर्जरी केली, कशी चीटिंग केली, उद्धव ठाकरेंनी कसा फ्रॉड केला, स्वतः कंपनी ब्लॅकलिस्ट केली आणि नंतर त्याला 4 कॉन्ट्रॅक्ट दिल्या. उद्धव ठाकरेंनी आपल्या पत्नीवर अन्याय केला. मुख्यमंत्री पदाची खुर्ची वाचवण्यासाठी
आपल्या पत्नी रश्मी उद्धव ठाकरेचे 19 बंगलो रात्री 2:45 वाजता जाऊन गायब केले. किरीट सोमय्यांनी कागद, डॉक्युमेंट, एव्हिडन्सेस जे सरकारकडून घेतले, उद्धव ठाकरेकडून घेतले आणि उद्धव ठाकरेंना आरसा दाखवण्याचं काम केला. हे डॉक्युमेंट संजय राऊतच्या पार्टनरचे, हे मी सिस्टममध्ये बघा सगळ्यांवर रबर स्टॅम्प आहे, पुरावे शिवाय एक शब्द बोलत नाही. यांनी केलेले घोटाळे याचा हिशोब चार्टर्ड अकाउंटंट किरीट सोमय्या जनतेचा ऑडिटर बनून आता रश्मी ठाकरेचे 19 बंगलो, हे जानेवारी 2019 मध्ये रश्मी ठाकरेंनी अर्ज केला. उद्धव ठाकरेंनी नोव्हेंबर 20 मध्ये त्याचे पेमेंट केलं टॅक्सीचं. त्यांचे उद्धव ठाकरेचे सरपंच मिसाळ ही मी ज्यावेळी 2021-20 मध्ये गेलो होतो तर सांगितलं आहे बंगलो, पैसे घेतायत, त्यात तुझं गेलं काय काय शिव्या दिलं होतं मला त्यावेळी. परवा पण सकाळी त्यांनी ABP माझाला बातमी दिली, बाईट दिली, सांगितलं आहे बंगलो, आणि दुपारच्या नंतर TV 9ला सांगितलं बंगलो नाही आहे. तर मध्ये मधल्या काळात उद्धव ठाकरेंनी त्याचं डिमोलिशन केलं असेल तर मला माहित नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवराय, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाय, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. मंचावर उपस्थित भारत सरकारचे मंत्री कपिल पाटील जी, आमदार संजय केळकर जी, आमदार निरंजन डावखरे जी, सन्माननीय श्री संदीप जी लेले माजी आमदार, आणि ज्यांनी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून उत्तम काम केलं ते नरेंद्र पाटील जी, या ठिकाणी उपस्थित मराठा ठोक मोर्चाचे आबा पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित मनोहरजी डुंबरे, संजयजी वाघुळे, त्याचप्रमाणे रमेशजी आमरे, श्री कृष्णा पाटीलजी, ॲडव्होकेट संतोष सूरराव, धनंजय समुद्रे, मंचावर उपस्थित अर्चनाताई मणेरा, प्रतिभाताई मडवी, त्याचप्रमाणे नम्रताताई कोळी, नंदाताई पाटील, स्नेहाताई आमरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करतो आणि आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शिवशुभेच्छा देतो. खरं तर सकल मराठा समाजाच्या वतीनं ठाण्याला हा जो कार्यक्रम आयोजित होतो, या कार्यक्रमामध्ये यापूर्वी देखील येण्याची संधी मिळाली. अतिशय उत्साहामध्ये ही शिवज्योत संपूर्ण ठाण्यामध्ये लोकांना दर्शनाकरता त्यांच्या दारापर्यंत जाते. ही भव्य मिरवणूक
आमच्या राजाची भव्यता सांगते आणि त्याचसोबत आमचा भगवा हा आम्हाला आठवण करून देतो त्यागाची, की ज्या त्यागातनं स्वराज्याची निर्मिती ही छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो काळ असा होता की जेव्हा देशातले अनेक राजे आणि अनेक राजवाडे हे मुघलांचं मनसबदार म्हणून घेण्यामध्ये देखील धन्यता मानत होते आणि एक प्रकारे अत्याचाराची मालिका या मराठी मुलखामध्ये सामान्य माणसावर, रयतेवर मुघलांच्या माध्यमातून सुरू होती. स्त्रियांच्या अब्रू लुटल्या जात होत्या, कोणालाही जगण्याचा अधिकार नव्हता आणि अक्षरशः प्रचंड हाहाकार ज्यावेळी होता अशा वेळी खऱ्या अर्थानं या ठिकाणी एका क्रांती सूर्याने जन्म घेतला आणि त्याचं नाव आई जिजाऊंनी ठेवलं शिवराय. आणि त्या शिवरायांनी खऱ्या अर्थानं हा मराठी मुलूक बदलून दाखवला, हा देश बदलून दाखवला. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात महत्वाचं काही केलं असेल तर 18 पगड जातीच्या 12 मावळातल्या सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, शेतमजुराला, 12 बलुतेदाराला त्या ठिकाणी एकत्रित केलं आणि त्यांना सांगितलं की या पारतंत्र्यातनं तुमची सुटका करण्याकरता या जुलमी शासनातनं प्रज्वलित झालेली आहे. कोणी ईश्वराचा तुमच्यातलं पौरुष जागृत करायचं छत्रपती शिवाजी महाराज करायचं आहे आणि असुरी शक्तीचा निपात करण्याची ताकद आणि ते पौरुष या सामान्य माणसामध्ये छत्रपतींनी तयार केलं आणि त्या पौरुषामुळेच आमचे छोटे छोटे मावळे, गरीब आमचे मावळे, शेतकरी, शेतमजूर, 12 बलुतेदार असे आमचे मावळे छोट्या संख्येनं देखील हजारोच्या लाखाच्या फौजांवर त्या ठिकाणी भारी पडले. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी खरं म्हणजे औरंगजेबाची अशी अवस्था झाली की एक दिवस औरंगजेबाने आपल्या सेनापतीला विचारलं कि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही का परास्त करू शकत नाही, क्या है शिवाजी में, हम क्यों उनको पराजित नहीं कर सकते. त्यावेळी त्यांच्या सेनापतींनी सांगितलं की महाराज आपल्याकडे मोठं सैन्य आहे, सेनापती आहे, वेगवेगळ्या देशातनं आले आहे, अरबस्थानातनं, बलक बुखारातनं, तजाकिस्तान, अफगाणिस्तान, बलुचिस्तान, उझबेकिस्तान या सगळ्या भागातले मोठे मोठे सेनापती आणि सैनिक आपल्याकडे आहेत, घोडे आपल्याकडे आहेत, पण आपल्याकडे जे लढतायत ते इनामा करता लढतायत, ते पगारा करता लढतायत, ते तुमचे नोकर म्हणून लढतायत. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे लढतायत त्यांना माहिती आहे की आम्हाला स्वतः करता लढायचं नाही आहे, आम्ही देव देश आणि धर्मा करता लढतो आहे, आम्ही अशा राजा करता लढतो आहे की ज्या राजाला स्वतः करता काही नको आहे, जो खऱ्या अर्थानं श्रीमंत योगी आहे, तो या ठिकाणी राजा असला तरी योगी आहे, तो केवळ रयते करता लढतो आहे, केवळ रयतेच्या मुक्ती करता लढतो आहे. आणि म्हणून ते मावळे थकतही नाही, ते झुकतही नाही, ते विकतही नाही, ते लढत राहतात आणि आपल्याला त्या ठिकाणी पराजित करतात. हे जे पौरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी जागृत केलं होतं, आज तेच पौरुष आपल्याला पुन्हा जागृत करण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत आमच्या रक्तात छत्रपती आहेत आम्हाला कोणी गुलाम करू शकत नाही, जोपर्यंत आमच्या विचारात छत्रपती आहेत तोपर्यंत आमचे विचार कोणी थांबवू शकत नाही, जोपर्यंत आमच्या कृतीमध्ये छत्रपतींचं समर्पण आहे तोपर्यंत आम्ही अन्याय करू शकत नाही. आणि म्हणून शिवजयंती ही छत्रपतींना आठवण्याकरता नाही तर त्यांच्या मार्गाने चालण्याकरता आहे. आणि म्हणून मी खरोखर या ठिकाणी सकल मराठा समाजाचं मनापासून अभिनंदन करतो की हा कार्यक्रम आयोजित करून पुन्हा एकदा हा भगव्याचा अलख तुम्ही जो जागृत केलाय, हा भगव्याचा अलख पुन्हा एकदा आमच्यातले छत्रपती जागृत करतील. आमच्या रक्तातला छत्रपतींचा अंश जो आहे तो पुन्हा एकदा स्फुल्लिंग त्या ठिकाणी पावेल आणि त्या माध्यमातून अन्यायाच्या विरुद्ध लढत
न्यायाचं राज्य स्थापन करण्याकरता आणि गरिबांना आणि वंचितांना न्याय देण्याकरता आपण सगळे लोक मिळून काम करू, एवढीच प्रतिज्ञा आज आपण सगळे मिळून करूया. या कार्यक्रमाकरता ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी मेहनत घेतली त्यांचं अभिनंदन करतो. आमचे सगळे डॉक्टर्स आता या ठिकाणी होते, त्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय. कशा प्रकारचं वातावरण आहे संपूर्ण राज्यभर शिवजयंतीचं? खरं म्हणजे सर्वप्रथम मी समस्त विश्वातील शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचं प्रेरणास्त्रोत, आमचं आराध्य दैवत. अखिल महाराष्ट्रात आणि नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये छत्रपतींचा हा उत्सव अत्यंत जोमाने, अत्यंत उत्साहाने साजरा होतोय. इथे ठाण्यामध्ये देखील आपण पाहताय संपूर्ण वातावरण भगवं आहे. छत्रपतींची प्रेरणा आहे आणि मला विश्वास आहे की छत्रपतींच्या प्रेरणेनं या ठिकाणी जोपर्यंत आम्ही वागू तोपर्यंत आम्हाला कोणी गुलाम करू शकणार नाही. आमचा भारत देश हा नेहमीच आघाडीवर राहील आणि एक समतेचं राज्य या भारतामध्ये छत्रपतींच्या विचारावर चालणारं हे आपल्याला असंच यापुढेही पाहायला मिळेल. प्रज्वलित झालेली आहे. घोषणा एकदा, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. आता मी सर्व आपले अतिथीगण आहेत त्यांना विनंती करतो की आपण रिमोटचे बटन दाबून शिवरायांचा लोकार्पण समारंभ सुरू करा. आपल्या सगळ्यांना विनंती मित्रांनो, पलीकडे बघा. चालेल, महाराजांच्या पलीकडे बघा. सुरू झालं. यस, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रकाश झोतात न्हाऊन निघालेला हा या देशातला सर्वात भव्य पुतळा आहे आणि तो त्या चबुतऱ्यावर उभा आहे जिथे स्वातंत्र्य सैनिकांना फाशी दिली जायची. आज हा काळा चबुतरा पावन झालाय. छत्रपती शिवाजी महाराज की.
व्यावसायिक चला धाकसने हातवर हातवर छत्रपती शिवाजी महाराज की चला हातवर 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 व्यावसायिक आता धकासने महाराजांसाठी हातवर करायचं आणि हात जोडायचंय महाराजांसाठी महाराजांसाठी हातवर जोडायचं मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चारही बाजूला जे हत्ती आहेत त्यांच्या मुखातून पाण्याचा जलाभिषेक हा कायमस्वरूपी होणार आहे. मावळ्यांच्या या सगळ्या संरक्षणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा हा या देशातला सर्वात उंच अश्वारूढ असा पुतळा आहे. आणि तुमच्या लक्षात जर आलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वर बघा पूर्ण चंद्र दिसतोय.
अभिषेक चला हातवर जरा इकडे घ्या. इथं सगळ्या महिला आहेत, जरा बाजूला सारखा. हॅलो हॅलो जरा बाजूला सारखा. चला लावा गाणं लावा. जरा बाजूला सारखा. जरा बाजूला सारखा. जरा महिलांना बाजूला जाऊ द्या. जरा महिला बाजूला चला. महिला बाजूला चला. मित्रांनो, एक लक्षात घ्या, हा जल्लोषाचा कार्यक्रम 11:30 वाजता महानगरपालिकेचे असं महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं केलं. त्यानंतर कुठलाही ती व्यवस्था चालू राहणार नाही. आपल्या भारत सरकारचे अर्थ राज्यमंत्री व आपल्या शहराचे सुपुत्र डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं आपण स्वागत करूया. जोरदार टाळ्या वाजवू. छत्रपती शिवाजी महाराजांची चला हातवर आणि टाळी वाजवायची. चला हातवर टाळी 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 टाळी.
भाई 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 ते शार्पीवर बोलला ना ते खाली उतर नाही तिकडे हात नको लावू तू हे नंबर विनंती ब्रिजवर जो बसलेले ते खाली उतरा शिका आणि शिक्षित राहा हे आपल्याला शिवाजी महाराजांनी शिकवले आहे
महान योद्धा, महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा स्वाभिमान अशा छत्रपती शिवरायांची जयंती आहे. छत्रपती शिवरायांकडून महाराष्ट्र एकच गोष्ट शिकला, तो म्हणजे स्वाभिमान. तो म्हणजे स्वाभिमान. मरण पत्करून पण शरण जाणार नाही. हा जो बाणा आहे शिवरायांचा, तो महाराष्ट्रानं कायम जपला. आणि आजही आम्ही जे काही ताट कण्यानं आणि बाणानं उभे आहोत, झुकणार नाही दिल्लीपुढे, शरण जाणार नाही दिल्लीपुढे. तेव्हा औरंगजेब होता, आज दुसरं कोणी असतं. पण दिल्लीनं कायम महाराष्ट्राला झुकवण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा जेव्हा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उसळून म्यानातून तलवार काढून लढत राहिला. आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतूनच महाराष्ट्र लढतोय. त्या काळात सुद्धा महाराष्ट्रातलेच काही फितूर आणि गद्दार औरंगजेबाला मदत करत होते आणि शिवरायांच्या विरुद्ध बरं का कारस्थानं करत होते. आजही नेमकी तीच परिस्थिती आहे. दिल्लीने इकडलेच लोक फितूर केले आहेत, बेईमान बनवले आहेत. आणि ते फितूर आणि बेईमान आमचा मराठी बाणा, मराठी स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता बरं का याच्यावरती घाव घालत आहेत. पण तरीही महाराष्ट्र उभा आहे आणि महाराष्ट्र लढत राहील. हा सह्याद्री आहे, हिमालयाच्या बरोबरीनं लढत राहील. हिमालयाचं रक्षण करणं सह्याद्रीचं प्रथम कर्तव्य आम्ही मानतो. आणि कोणी महाराष्ट्राला कमजोर करत समजत असेल तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुन्हा समजून घ्यावा. आजच्या युगातला औरंगजेब तुम्हाला कोण वाटतं? आहेत ना महान योद्धा, महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा स्वाभिमान अशा छत्रपती शिवरायांची जयंती आहे. छत्रपती शिवरायांकडून महाराष्ट्र एकच गोष्ट शिकला, तो म्हणजे स्वाभिमान. तो म्हणजे स्वाभिमान. मरण पत्करून पण शरण जाणार नाही. हा जो बाणा आहे शिवरायांचा, तो महाराष्ट्रानं कायम जपला. आणि आजही आम्ही जे काही ताट कण्यानं आणि बाणानं उभे आहोत, झुकणार नाही दिल्लीपुढे, शरण जाणार नाही दिल्लीपुढे. तेव्हा औरंगजेब होता, आज दुसरं कोणी असतं. पण दिल्लीनं कायम महाराष्ट्राला झुकवण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा जेव्हा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उसळून म्यानातून तलवार काढून लढत राहिला. आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतूनच महाराष्ट्र लढतोय. त्या काळात सुद्धा महाराष्ट्रातलेच काही फितूर आणि गद्दार I am free of diabetes and I have stopped taking all my medicine. त्यांच्या विरुद्ध बरं का कारस्थानं करत होते. आजही नेमकी तीच परिस्थिती आहे. दिल्लीने इकडलेच लोक फितूर केले आहेत, बेईमान बनवले आहेत. आणि ते फितूर आणि बेईमान And I am at the best of my health. स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता याच्यावरती घाव घालत आहेत. पण तरीही महाराष्ट्र उभा आहे आणि महाराष्ट्र लढत राहील. हा सह्याद्री आहे, नमस्कार. हिमालयाच्या बरोबरीनं लढत राहील. हिमालयाचं रक्षण करणं सह्याद्रीचं प्रथम कर्तव्य आम्ही मानतो. आणि कोणी महाराष्ट्राला कमजोर करत समजत असेल तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुन्हा समजून घ्यावा. आजच्या युगातला औरंगजेब तुम्हाला कोण वाटतं? आहेत ना आहेत ना औरंगजेब आहेत, सूर्याजी पिसाळ आहेत, जयचंद आहेत. ते महाराष्ट्रातच आहेत. त्यांना महाराष्ट्रापेक्षा दिल्लीच्या तख्तावर बसलेले महाराष्ट्रद्रोही हे प्रिय वाटतात. मराठी भाषेचे शत्रू ज्यांना मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये शालेय शिक्षणामध्ये मराठी भाषेला ज्यांनी विरोध केला, कोर्टात गेले त्यासाठी, असे लोक हे औरंगजेबाची इकडले हत्यार आहेत. हे महाराष्ट्रद्रोही, महाराष्ट्र द्वेष्टे त्यांच्या पाठीशी इकडले गद्दार उभे आहेत आणि दिल्लीचं तख्त उभं आहे. पण हे तख्त फोडण्याची ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. धन्यवाद.
My dear friend Mr. Ajit Gulabchandji, Chairman Hindustan Construction Company, Professor Anil Kashyap, DG Nikmar, Sir Mr. V. Suresh, Vice Chairman, National Building Code of India, Dr. Mohapatra, DG National Council for Cement and Building Materials, Mr. Anup Matthew, Godrej Construction, Ms. Amrita Chaudhary, Gaja Smart Cities, faculties, students and invitees, ladies and gentlemen. It is really a great privilege to be speaking virtually at the annual Academic Conclave 2022 of the National Institute of Construction Management and Research, Pune. NICMAR is one of the estimated and pioneer institutions imparting technical and managerial education and research in the areas of construction, real estate, infrastructure and project management sector. This year theme of an event, Roadmap for Integrating Sustainability in the Infrastructure Sector, is relevant to present day. As we are shaping towards realizing the dream of our Prime Minister to become India a $5 trillion economy by 2025, in this direction, government is hence project management plays a crucial role in implementing and integrating sustainability. The planning phase is very important as the sustainability can be integrated primarily at this stage. The sustainable infrastructure development is very important. A robust infrastructure is the backbone of the economic development in any country. Indian roads are now at par with the international standards, and we now hold the world record for the fastest road construction. The national highway construction rate is now 38 km per day, which is the highest ever in the world. We made it to the Guinness World Record by building 2.5 km 4-lane concrete road within 24 hours on Greenfield Vadodara Delhi Mumbai Express 8-lane expressway project. We also built a single lane 26 km bitumen Solapur Bijapur road within 21 hours. This is all possible because of the efforts, teamwork and commitment of our engineers, along with the deployment of efficient project planning, management and resources utilization. My dream is to make Indian road infrastructure equivalent to USA within 5 years. I know that this is a difficult task, but this is not an impossible task. The people like you, when we can make the team and we can cooperate each other, all the stakeholders, I feel that we can achieve this goal. The infrastructure is being developed in the country with new technology and new ideas. This is very important. We need to reduce the cost of construction and we need to increase the quality of construction. We have to reduce the pollution and we have to make new green technology for constructions. In the course, we are preferring to develop greenfield project. Just I am giving you the example. You are all from Pune and there is a lot of pollution in Pune. We have decided to make a very, very important role. Actually, it starts from Delhi to Mumbai Express Highway coming to Surat. And Surat, we are taking new express highway, green express highway. It will start from Surat to Nashik, Nashik to Ahmednagar, Ahmednagar to Solapur, and then Solapur, then it goes to Chennai, Bangalore, Cochin and Hyderabad. So now the traffic which is coming from the north to south, coming to Mumbai, coming to Pune and giving lot of pollution to Mumbai and Pune. By making this road, the whole connectivity of north to south will be changed and which will going to reduce the traffic jam, congestion and pollution in Pune and Mumbai city. These are the new initiatives which we have taken 100%. These are very beneficial. In the course, we are preferring to develop greenfield projects, which is the innovative practice towards huge land cost saving, preservation of ecology and environment, and socio-economic development, a rural, tribal and backward community. We are developing 12 greenfield expressway in the country. It is estimated that these greenfield corridors will lead to an annual saving of 110 crore liters of vehicular fuel consumption
and it will reduce carbon footprint significantly by reducing vehicular emission as a result of decreased run time. For an instance, for the upcoming Delhi-Mumbai Expressway will reduce the travel time between Delhi and Mumbai from 24 hours to 12 hours. It will result in more than 32 crore litre of fuel saving and will reduce CO2 emission by 85 crore kilograms. Now we are making the Green Expressway between Delhi to Dehradun. It will be in 2 hours. Delhi to Haridwar in 2 hours. Delhi to Amritsar in 4 hours. Delhi to Katra in 6 hours. And Delhi to Srinagar 8 hours. Delhi to Jaipur in 2 hours. And then Chennai to Bangalore in 2 hours. We are all making a lot of this type of Green Express Highway, which are 100% going to reduce the CO2 emission and which is very important for the country. But regarding economics also, the logistic cost in USA is 12%. In European countries it is also 12%. In China it is 8 to 10%, and India it is 16%. This is one of the most important bottleneck as far as our exports are concerned. Now for making Atmanirbhar Bharat, we need to increase our export and reduce our import. And for increasing export, we need to reduce our logistic cost. So my dream is taking this logistic cost up to less than 10% within 5 years. And I am confident that we will succeed in this mission, by which we are going to increase our export, creating more advantage to our industry, creating more employment potential in the country, and at the same time creating growth for our country and fulfill the dream of our Prime Minister Modi ji to make India Atmanirbhar Bharat. And that is exactly our agenda is. But at the same time, when we want to make Indian economy world #1 economy, at the same time we need to think on the line of ecology and environment. Ethics, economy, ecology and environment, both are important, all are important. But at the same time, ecology and environment point of view, when we have more economic growth, at the same time we need to reduce air pollution, water pollution and sound pollution. That is exactly the most important. The role of construction industry is very important. On the line of my ministry has issued direction to all implementing agencies to avoid sanctuaries and national parks and planning a stage and to take alternate or elevated alignment with the provision of animal underpass. And the practice is protecting our natural habitat, wildlife, ecology and environment. An excellent example of an elevated stage on the Nagpur-Jabalpur National Highway, which allows wildlife to comfortably pass through without disturbing the natural habitat on the Pench National Park, and we are working towards developing more such traces. At the same time, some people are seeing tigers just from the road, and this is to be a great opportunity for the people. The upcoming Delhi-Mumbai Greenfield Expressway will be the first longest expressway in Asia to have animal overpass. It's very beautiful. Actually, near Savai Madhopur, that animal overpass is we are going to construct there. It's really very, very beautiful. Whatever required, it has been provided with an 8-meter tall boundary walls and dedicated sound barriers to increase the safety of animals. The expressway will also have 8-lane tunnels through Mukundara Hills National Park in Rajasthan to minimize the impact of wildlife. We have provided a 4-meter high steel wall to both sides of National Highway section through Khawasa Sivni Wildlife Sanctuary in Madhya Pradesh, which would absorb the light and sound of passing vehicles. Under the Green Highway Mission, we are doing tree plantations either side of National Highway on a median and nearby open land parcel. My idea is to develop at least 1,500 good contractors for plantation and transplantation of the trees. We are selecting special species. We are only allowing and making mandatory to use 3 meters of plant because we want to also making e-tag for that and having a record in NHA office, and we will save these trees. So 100% we are very much committed for ecology and environment. And that's the reason we have decided to formulate policy by which we will creating new contractor network who will work for transplantation and plantation. The extensive greening of our national highways will significantly help in absorbing harmful carbon dioxide
and enriching ambient oxygen levels. We are implementing tree transportation technology also, and we have successfully interlinked water conservation with highway construction, and the model is known as Buldana pattern. My NGO got already international award for that. The very important theme is that दौड़ने वाले पानी को चलने के लिए लगाओ, चलने वाले पानी को रुकने के लिए लगाओ, और रुके हुए पानी को ज़मीन को पीने के लिए लगाओ. गांव का पानी गांव में, खेत का पानी खेत में, घर का पानी घर में. I am from Nagpur, Vidarbha region. We have 10,000 farmers suicide because of water shortage. In the time of construction on national highway, state highway, railway construction, there are already nalas, rivers are there, lakes are there. We can make the use of all material from lakes and nalas and rivers using as aggregate on road construction. The Maharashtra government has issued a special GR for that, and for the reason the NHI contractor is taking the material and free of charge creating water bodies. I am giving an example. We have already made 8 lakes in Panjabrao Krishi Agriculture University in Akola. We have created 4 lakes in a veterinary university of Maharashtra, in particularly in Borgaon Manju in Akola district. We have already rejuvenated lot of nalas, rivers, and I remember today the Rahul Bajaj is no more, but with his cooperation and his grants giving to making dredging in Dham Nadi, in Sevagram, in Vinoba Ashram, in Paunar, and by which we increase the water level and giving drinking, solving the water problem of many villages, at the same time giving water for irrigation to the farmers. Here the role of contractors and officers is very important. I will request all of you that we can make bridge cum bandhara. In Latur we have already 4 bridges we have constructed with bridge cum bandhara. These are the new technologies which can be useful for water conservation. I will request NICMAR to make more research on it, and giving the good solutions for water conservation is very, very important. 126 lakh cubic meter material was extracted and used in the highway construction work. We simultaneously create water storage capacity of 12.605 cubic meter in Maharashtra. This is really a great thing. The model is also approved by Niti Aayog, which can be implemented particularly in the drought location across the country. Breach cum barrage structures are being promoted for the dual objective of crossing water bodies and storage of water. And recently I have inaugurated an emergency landing field of Indian Air Force fighter jets on the national highway in the state of Rajasthan. And we are developing such facilities at 19 locations along the national highways across the country. And this is innovative pavement design that serves both aircraft and vehicular traffic loadings. In my constituency in Nagpur, a metro station is being built, which is the first of its kind in the country, which has been designed as 20-story building. So with trains passing through its 4th, 5th and 6th floor, all upper floors will be developed as a commercial complex. We are developing a 14.5 kilometer long state-of-art Jojila tunnel, which will become Asia's longest tunnel. The world's largest single shaft technology is being used in the tunnel drilling process. I will request you, all of you, near Kargil, this tunnel is there. Their temperature is -8 degrees. The time period for completing this tunnel was 2026. But we have decided to make it complete up to 2024 end. So the work is going on. 1,000 workers now in -8 degrees, they are under the tunnel and they are working day and night fast for that. There is really a very, very beautiful locations. It is more beautiful than Switzerland. The land is available. I have already discussed with the LG, Governor of Jammu and Kashmir and Ladakh and Leh. My request is to people, if you can make their smart city like Davos, and there is a huge potential for making hotels, restaurants, resorts, adventure sports and sports on ice also. It can be a great thing for India for tourism, where world tourists will come. So we need to find out the solutions, that how we can make our roads economically viable, how we can protect the ecology and environment, how we can create the employment potential there. At the same time, tourism is a sector where 49% of capital investment is going to make for employment potential.
and that is very important for the country. I will request you to make study of all these potential, particularly locations where the huge possibility is there. It can be really a great thing, and I will request you that you should give some solutions and taking initiative and creating awareness in the mind of the investor for these new ideas. By redesigning of Zojila project and by utilizing the executed rock material in the construction approach roads, we have saved rupees 5,000 crores without any compromise on safety, security and quality. We can use the same tunnel simultaneously for both vehicle and train passing purposes. Such integrated design can significantly save construction and operation cost. We need to think an innovative multi-layer, multi-modal system designed to transport, which will facilitate separate layers for railway, roadway, and arrangement of helipad and drone taxi service at the top. Such an integrated approach would save cost and space requirement by large. Such a multi-layer transport system with road, flyover, and metro rail bridge has been adopted in the Nagpur Metro Rail project. This is the first of its kind project in India. I am also planning to make one project from Pune, starting from Wagholi to Shirur. It is first, there will be 8-lane road, then there will be 6-lane bridge, on the again second layer 6-lane bridge, and the third layer will form metro. And again I am starting it from Talegaon and taking it up to Pune Ahmednagar road, and this ring is going to resolve the traffic congestion problem and pollution problem in Pune. We need to develop innovative parking system for vehicles in urban areas. The multi-level, underground and satellite parking solutions would be better alternative in course of limited land parcel. We are now making parking plazas. We are making this roadside, 350 roadside amenities with heliports and having also facility for drones. And we are also now in planning to making of all the the national highway to create small facility for dhabas. The washrooms will be there, and where it can give really a good service to the people. I am also in charge for ropeway, cable car, funicular railway now, and light rail transport. Now the broad gauge, standard gauge and meter gauge is with the railway, and all the things are now coming to my ministry. We need to develop mass rapid transport system on electricity, which is going to resolve the problem as far as our pollution is concerned. And electric is the fuel for the future, which is available in the country. Then sustainable construction material. Naturally, I am not very much happy about the role of steel and cement industry. I am on the mission mode that how we can reduce the use of cement and steel in the industry. Because making the cartel, increasing the price is not going to good for the country. If we can reduce the demand of steel and cement, then 100% it will be an appropriate thing in the national interest. For that reason, using of different materials, low-cost materials without compromise with the quality, where people like you, I will request you going for carbon steel, using of fly ash, making fly ash concretes, then using of steel fiber in concrete, then precast concrete. Everywhere how we can reduce the cost and where we can reduce the use of steel and cement is the most important agenda for me. Cement and steel are the major component for the construction. We need to minimize it, and that is very important for the country. We are promoting the use of fly ash, iron slag, waste plastic, used rubber. Now the waste plastic and used rubber, 10% they can use in bitumen. That is also very important. We can use fly ash in road construction. We can use iron slag also in the road construction. Then demolition waste also we can use the road construction, and recycle pavement materials, which would significantly reduce the number of virgin aggregates, the bitumen, cement, soil in the construction, and solve the problem of environmental degradation due to their disposal. My ministry is undertaking several research projects with the aim of reducing carbon footprint, like use of geopolymer concrete. That is very important. I will request you, all of you, particularly MICMAR, to use all your research methodology and taking help of all the people who are expert in this subject, and also making the research and study of successful practice in the world. This is very important, and because by which we can 100% reduce the cost.
the problem of environmental degradation, also we can resolve the problem. The geopolymer concrete, sewage water in road construction, that can be also a good solution for environment. The coir and jute are the biodegradable plant products. They have several applications in road works such as erosion control of embankment and stabilization of pavement layers. Even for that crash barriers, I already requested the IIT Engineering College by using Bhima bamboo. And in bamboo we can use that coir or jute, rope for that, and where we can make a beautiful design. In place of steel, this eco-friendly design is very important. I am searching for the good designs. If you can help me in this line, it will be 100% very useful as far as our ecology and environment is concerned. Sustainable construction technology, the project managers integrating sustainability into construction practices is the challenge. Practices for sustainable building structures are well applied, but less attention is there towards mega structures like highways, tunnels, bridges, dams, and industrial civil works. These structures have a long life, huge investment, and significant socio-economic and environmental impact, where large natural resources consumes. Soil stabilization is important subject. The soil stabilization techniques in construction work improves the strength, stability, and so the life of the structure. In case of stabilized pavement, we have saved 30% of aggregate and rupees 67 lakh rupees per kilometer construction cost. Here I will request you, there are a lot of technology, lot of material is available, but we need to making the testing of all the things and giving an appropriate alternative and using the material make in India and made in India. We should not be depending upon the material from abroad. And here we need more research. And people like you, the IITs, engineering colleges, research people, they can work on this subject, which can be a great thing for the country. Ultra high performance concrete made using cement, sand, steel, fiber, flash. With Malaysian and Singapore technology, using steel fiber, we can increase the distance between the two piers from 30 meters to 120 meters. And this is very important, this would save the cost. I'm giving the example in the election, I was there in Assam, in Majoli Island. And because of actually there was a demand for the bridge in Brahmaputra. And my colleague Sonwal was insisting me for that. I declared the bridge. When I coming to Delhi, it was coming to my information the cost of the bridge of 6,000 crore. But by using this technology and working on that, we have awarded the bridge to UP Bridge Corporation. The cost is 680 crores. So by using new technology, we can save the cost. So here we need your cooperation for that. The precast technology is also one of the sustainable technology. In every district, we need precast industry. Now I am decided to make ROB. At least 2,000 ROBs I am going to construct. My suggestion is to the railway minister, already have a discussion with him, that you can make a pattern designs of precast. And by using this Malaysian and Singapore technology, using steel fiber, we can make the design. And this planned design, we can use for all the bridges, and we can start precast bridges factory all over the country on all districts, and we can use that. Even in road construction, building construction, everywhere, the precast is very important. And in precast technology, using of steel fiber, we can reduce the cost. This can be a great thing where I will request you to work on this. The sustainable technology and materials will fundamentally reduce the consumption of quality of different construction material and thus help to reduce the energy consumption and production of greenhouse gases. I am also giving one initiative which I will expect that we need your cooperation. In construction equipment manufacturer companies, already I have a big seminar and discussion with them. And the using of CNG, LNG, biodiesel, ethanol, methanol, and then electric and green hydrogen is the future for that. If we can use LNG in road construction, the cost of construction of the road, suppose the is 1,000 crore, the 100% cost is going for diesel. And if we use LNG, it will be only 40 crore, 60 crore saving is there. By using of this CNG, and we can make CNG and LNG from biomass. 5 ton of Parali, rice straw is giving 1 ton of bio-CNG, bio-LNG. So this can be a new initiative. We have already started. My own tractor is converted
on bio CNG, saving 1 lakh rupees per year. So it can be a game changer. And already I have a discussion with the industry where we can reduce the cost. At the same time, we reduce the pollution and we will create more jobs in the country, and 100% we can use, it can be useful for our agriculture to create wealth in the aspirant districts, agriculture, tribal, and particularly the rural area. Here is the most important thing. We're working on all these things, that CNG, LNG, HLS, CNG, hybrid electric vehicles, hydrogen fuel cells. I have now taken one car from Toyota that is that running on green hydrogen, and in next week in Delhi I am going to launch pilot project for using green hydrogen, and that can be possible. And you can make green hydrogen from sewage water by using rooftop solar and windmill, by which the 70% cost is electricity, and by which we can make green hydrogen. And again, for making pressurized for green hydrogen, we can use ethanol generator, and by which we can take it to be pressurized to it and compress it, and we can use it in railway, we can use it in airport, in aviation, we can use it car, truck, buses, steel, chemical, fertilizer industry, and we will be the dream of our Prime Minister to make India as an exporter of green hydrogen. Here 100% we need your cooperation for that import substitute, cost effective, indigenous and pollution free. So these are the most important thing where we need your support. At the same time, flex engines, we have already issued the advisory. Now the Toyota, Suzuki and Hyundai, 3 companies has already approved the policy, and now they are ready. They are in the process of starting of flex engine, where we can use 100% ethanol or 100% petrol. The TVS and Bajaj has already manufactured 2-wheelers. At the same time, auto rickshaw is also on flex engine, can be possible. The Pune, we have polluted a lot of Pune because of air pollution. There are 3 ethanol pumps are already inaugurated by the Prime Minister. Now I already trying my level best to pursue this matter to the state government to start green auto rickshaw on flex engine. The Bajaj is already have manufactured that using of 100% bioethanol, which is going to reduce the pollution in Pune also. Now, regarding the JCB, they have just, because of my request, they have made the JCB on 50% bio-CNG. They got the big order from Russia. So by making alternative fuel equipment, there can be a good business for our people. There also we can have a generator on ethanol, the Kirloskar. They can convert diesel generator on ethanol. The kit is available. Why all Western Maharashtra, everywhere the ethanol is available, India ethanol is available. Why people are using diesel? So this is the time that I will request you for that. The developer and contractors, they can think in that line to get the saving, economic saving, at the same time ecology and environment, it is also important. The government is committed to the protection of ecology and environment in the path of development. I always telling to the people that financial audit is important, but the performance audit and quality construction audit, and particularly for environment audit, is very important. Here we need your initiative, your support and your solutions. It is a moral responsibility and the duty of all stakeholders, professionals like you, to encourage and implement construction practices and adopt the clean source of energy which would secure and preserve the capacities of our present and the future generation. Further, really, I always say, the innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we call it knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. And we need your support, your active participation, and your research, your study on international level to give good solution to the country. I am giving my all best wishes to all of you, and very much thankful for NICMAR giving me this opportunity. Namaskar. So thank you for your enlightening and inspiring speech, sir. On behalf of NICMAR, I would like to extend our heartfelt gratitude towards you for accepting our invitation and taking time from your busy schedule to be with us today. We hope we shall have the good fortune of being graced by your presence for many such future events. Thank you once again. Thank you.
Now, let us invite our first guest speaker of the day. चैटिंग तो बहुत हो रही है। पूजा से बात की? हाँ, हर रोज। She is amazing, understanding है, and she likes traveling too. खुश लग रहे हो? तो अब सदा खुश रहो। जीवन साथी पे रिश्ते ऐसे मिलेंगे कि आप खुश नहीं सदा खुश रहेंगे। है कि हमारे देश में ये रोड एक्सीडेंट से बहुत गंभीर समस्या है। आप में से कुछ लोगों को शायद पता होगा या नहीं, मुझे मालूम नहीं। आज से 25 दिन पहले हमारे वर्धा ज़िले में MBBS के फर्स्ट ईयर के 7 विद्यार्थी गाड़ी में जा रहे थे और गाड़ी स्पीड में थी और उसमें गाड़ी नीचे गिर गई और 7 के 7 बच्चे मर गए। उसमें रहांग डाले करके गोंदिया ज़िले में तिरोड़ा विधानसभा क्षेत्र है, उसके MLA हैं, उनका लड़का, एक ही लड़का था बेचारे को, उसका निधन हो गया। और मैं उसको मिलने के लिए उनके घर गोंदिया ज़िले में तिरोड़ा में उनके घर गया था। तो मैं आपको बताता हूँ कि कम से कम एक 40-42 साल का जवान आदमी, छोटे बच्चे जैसा, 10 से 15 मिनट रो रहा था। उसकी पत्नी का बोलना ही बंद हो गया था। तो ये रोड एक्सीडेंट से 7 बच्चे मर गए एक समय।